Okay, today we will start at our next practical. Microscopical observation of different microbes. These are the today's practical. The aim of this today's practical is to study microscopical observation of different microbes. These are the aim of the today's practical. In that we have to see the materials which are required for the performing to this practical. Materials in this include, first is glass microscopic slide, second is plastic cover slip, third is yogurt with live culture, in that examples Activa and Yakult. Then next material is toothpick, then next is the paper towel or tissue, and last one will be the methylene blue solution, 0.1 to 1% methylene blue solution. These are the materials which are required for this microscopical observation of different microbes. Then method or procedure to perform to observe the different microbes into the microscope. The first step of this include, first is take a very small drop of yogurt with the toothpick and smear it for 2 to 3 seconds on the slide. ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, योगर्ट जे आहे त्याचं किती स्मॉल ड्रॉप मध्ये टूथपिक जे आहे ती टूथपिक जे आहे ते डीप करून तो स्मॉल ड्रॉप घ्यायचा आहे आणि तो जे स्मॉल ड्रॉप घेतलेला आहे तो कशावर हे ठेवायचा आहे तर स्लाइड वरती तो ठेवायचा आहे. देन नेक्स्ट स्टेप इज दी प्लेस अ स्मॉल ड्रॉप ऑफ methylene blue solution ऑन दी मायक्रोस्कोपिक स्लाइड. नंतर ती जे योगर्टचा आपण ड्रॉप घेतलेला आहे त्याच्यावरती काय ऍड करायचं तर मिथाइलिन ब्लू सोल्युशन हे त्याच्यावरती ऍड करायचं आहे. Wear gloves and do not allow children to handle methylene blue solution. During this procedure, we have to add the methylene blue solution. Okay, the third step in this method is place a cover slip on a top. Remove excess solution around the cover slip with a paper towel or tissue. आणि ते सोल्युशन ज्यावेळेस आपण स्लाइड वरती घेतोय त्यावेळेस त्याच्यावर काय करायचंय तर कव्हर स्लिप ही ठेवायची. आणि ज्यावेळेस आपण कव्हर स्लिप ठेवतोय त्यावेळेस जे एक्सेस सोल्युशन जे आउटसाइडला जे आहे तर ते कशाने रिमूव्ह करायचं तर पेपर टिश्यू और पेपर टॉवेलने ते सगळी सोल्युशन जे आहे ते क्लीन करून घ्यायचं आहे. The next step is view in the compound microscope at 4x or 10x initially before moving to higher magnification. ज्यावेळेस हायर मॅग्निफिकेशनला बघायचं आहे त्याच्या आधी कोणत्या मॅग्निफिकेशनला बघायचं तर 4x आणि 10x या मॅग्निफिकेशनला ती स्लाइड आपण व्ह्यू करायचे. बॅक्टेरिया विल अपीअर स्मॉल इव्हन ॲट द हायेस्ट मॅग्निफिकेशन. आणि त्या ज्या बॅक्टेरिया आहेत तर त्या कशा दिसणार आहेत तर स्मॉल दिसणार आहेत ॲट हायेस्ट मॅग्निफिकेशन. आणि तर नोट काय तर स्टेप 2 इज ऑप्शनल. स्टेप 2 म्हणजे कोणती तर आपण जी मिथाइलिन ब्लू सोल्युशन हे त्याच्यावरती ऍड करतोय ही स्टेप इज ऑप्शनल स्टेप आहे. ती परफॉर्म करू शकता किंवा नाही पण, किंवा डायरेक्ट जे आपण योगर्ट स्लाइड वर घेतलेला आहे त्या योगर्ट वर डायरेक्ट कव्हर स्लिप अप्लाय करून तेच जे आहे ते मायक्रोस्कोप खाली अंडर आपण व्ह्यू करू शकतो. Bacteria can be found isolated in pairs, clusters, or in threads, strepto, and they can have different shapes like rods in bracket bacilli, in spear, in bracket coccus, etc. ह्या ज्या बॅक्टेरिया आहेत त्या किती तर डिफरंट शेप मध्ये अवेलेबल असतात, म्हणजे त्या डिफरंट शेप मध्ये असतात. त्याच्यामध्ये कोणते तर इन पेअर्स म्हणजे त्या पेअर्स मध्ये असू शकतात किंवा क्लस्टर्स मध्ये असू शकतात. आणि त्याच्यामध्ये जे रॉड शेप्ड बॅक्टेरिया ज्या आहेत त्या बॅक्टेरियांना काय म्हटलं जातं तर बॅसिलाई असं म्हटलं जातं. आणि स्पिअर शेप्ड ज्या बॅक्टेरिया आहेत त्यांना कोकस असं म्हटलं जातं. Yogurt is made from the fermentation of the lactose in milk by rod-shaped bacteria Lactobacillus delbrueckii substance P. Subsp. जे योगर्ट आहे, योगर्ट म्हणजे काय तर दही. ही दही कशामुळे बनलेली असते तर फर्मेंटेशन मुळे बनलेली असते. कशाचं फर्मेंटेशन झालेलं असतं तर जे मिल्क मध्ये लॅक्टोज आहे त्याच्यानुसार ते दहीचं हे फर्मेंटेशन झालेलं असतं.
आणि त्याच्यामध्ये कोणत्या बॅक्टेरिया प्रेझेंट असतात तर रॉड शेप्ड बॅक्टेरिया, लॅक्टोबॅसिलस, डेलब्रुसी, सब एसपी ही जी बॅक्टेरिया आहे हे बॅक्टेरिया त्या मिल्क मध्ये प्रेझेंट असते. Bulgaricus to produce lactic acid which acts on milk protein to give yogurt. It is texture and its characteristic acidic states. Bulgaricus जे त्याच्यामध्ये प्रेझेंट आहे तर त्याच्यामुळे काय होतं तर लॅक्टिक ऍसिड हे फॉर्मेशन होतं आणि त्याच्यामुळे काय होतं तर योगर्टचं फॉर्मेशन होतं म्हणजे दहीचं फॉर्मेशन होतं फर्मेंटेशन झाल्यानंतर आणि त्याची जी टेस्ट आहे तर ती कशी आहे तर ऍसिडिक इन टेस्ट आहे. Other bacteria found in yogurt are Lactobacillus acidophilus or Cassie, Streptococcus salivarius, Subs sp, Thermophilus and Bifidobacterium bifidus. These are the bacteria which are present into the yogurt. So these are the shapes for the different types of bacteria. This is the coccus, diplococci, spiri, bacilli, vibrio, streptococci and staphylococci. These are the types of the bacteria and these are the shape for this different bacterial structure. Then different types of microbes. It includes the coccus, diplococcus encapsulated, staphylococci, sarcina and streptococci. Then next type is bacilli. In that includes Coccobacillus, Bacillus, Diplobacilli, Streptobacilli and Palisades. These are the types of the bacilli. Budding and appendage bacteria. It includes the hypha and stalk. These are the two types of these budding and appendage bacteria. Then in others, it includes enlarged rod, Fusobacterium, Vibrio, commas, form, Bidylobibrio, club rod Cornybacteriaceae, helical form Helicobacter pylori, corkscrews form Borrelia burgdorferi. Then next is the filamentous and last one is the spirochete. These are the types of the microbes. All of you understand this practical? Different types of microbes which are observed under the microscope. मॅम थेरी एकदा सांगा डबल. याच्यामध्ये थेरी अशी काय नाहीये. थेरी मध्ये काय आहे तर त्याची मेथड्स आहेत म्हणजे ते आपण हे जे डिफरंट मायक्रोब्स आहेत हे अंडर मायक्रोस्कोपच्या खाली आपण कसं ऑब्झर्व करायचे हेच ह्या स्टेप मध्ये ह्याच्यामध्ये आहेत. हे तुम्हाला प्रॅक्टिकल परफॉर्म करायचं होतं पण ऍक्च्युअली आता ऑनलाईन असल्यामुळे आपण फक्त काय बघतोय तर त्याची प्रोसिजर कशी परफॉर्म होती हे याच्यामध्ये बघितलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा काय आहे तर योगर्ट म्हणजे दही आपण टूथपिकने घेऊन ती कशावरती स्लाइड वरती अप्लाय करायचं आहे. स्लाइड वरती अप्लाय केल्यानंतर त्याच्यामध्ये मिथाइल ब्लूचं सोल्युशन हे ऍड करायचं आहे आणि ते सोल्युशन ऍड केल्यानंतर त्याच्यावरती कव्हर स्लिप प्लेस करायची आणि कव्हर स्लिप प्लेस केल्यानंतर ती मायक्रोस्कोपच्या खाली व्ह्यू करायचं आहे. तर कोणत्या टाइप्स ऑफ बॅक्टेरिया वगैरे आपल्याला व्ह्यू होते हे आपण त्याच्यामध्ये बघायचं आहे. आणि या योगर्ट मध्ये कोणकोणते टाइप्स ऑफ बॅक्टेरिया वगैरे असतात तर हे योगर्ट फॉर्मेशन कशामुळे होतं तर जे मिल्क मध्ये म्हणजे दुधामध्ये जे लॅक्टोज प्रेझेंट असतं आणि त्याचं ज्यावेळेस फर्मेंटेशन होतं तर त्यावेळेस योगर्टचं फॉर्मेशन हे होतं म्हणजे दहीचं फॉर्मेशन होतं. आणि या दहीमध्ये कोणकोणते बॅक्टेरिया असतात तर लॅक्टोबॅसिलस, ऍसिडोफायलस, कॅसिया, स्ट्रेप्टोकॉकस सॅलिव्हारियसिस, सब एसपी, थर्मोफायलस अँड बायफोडोबॅक्टेरियम बायफायडस. These are the bacteria which are present into the yogurt. These are the shapes and different types of bacteria. And these are the types of different microbes. All of you understand this practical? Yes, ma'am. Yes, ma'am. Okay. Okay, we will start our next practical in social pharmacy, basics of the first aid. Aim of this practical is to learn about basics of first aid. The theory behind this practical is it includes first aid refers to the emergency
or immediate care you should provide when a person is injured or ill until full medical treatment is available. फर्स्ट एड आपण कधी देतो, ज्यावेळेस एखाद्या पर्सनला किंवा एखाद्या पेशंटला ज्यावेळेस इमर्जन्सी असते किंवा इमिजिएट त्याला हेल्प हवी असते, त्यावेळेस आपण फर्स्ट एडची ट्रीटमेंट ही देतो. For minor condition, first aid care may be enough. For serious problem, first aid care should be continued until more advanced care becomes available. ज्यावेळेस मायनर कंडिशन असते, म्हणजे पेशंटला कोणत्या प्रकारची जास्त हार्मफुल इंजुरी वगैरे नसेल, त्यावेळेस फर्स्ट एडची जी ट्रीटमेंट आहे तर ती इनफ असते. पण ज्यावेळेस सिरियस प्रॉब्लेम असतो तर त्यावेळेस काय होतं, तर त्यावेळेस फक्त आपल्याला हॉस्पिटल ट्रीटमेंट ही रिक्वायर असते. आणि ज्यावेळेस जोपर्यंत आपल्याला हॉस्पिटल ट्रीटमेंट ही मिळत नाही तर तोपर्यंत आपण जी फर्स्ट एडची जी ट्रीटमेंट आहे ती चालू ठेवली पाहिजे. युजली फर्स्ट एड इज इम्प्लिमेंटेड बाय पीपल विथ बेसिक मेडिकल ट्रेनिंग. बेसिक नॉलेज ऑफ फर्स्ट एड कॅन हेल्प यू लॉट इन केस ऑफ इमर्जन्सी. जी फर्स्ट एडची जी ट्रीटमेंट आहे तर त्याच्यामध्ये काय, तर बेसिक नॉलेज हे जो फर्स्ट एड ट्रीटमेंट देतो त्याला बेसिक नॉलेज हे काय पाहिजे, तर माहिती पाहिजे. आणि ते जे माहिती असलेलं जे नॉलेज आहे तर ते कशामध्ये, तर ज्यावेळेस इमर्जन्सी कंडिशन असेल पेशंटला तर त्यावेळेस ते हेल्पफुल ठरते आपल्यासाठी. As a first aid provider, you have to provide medical support until professional support arrives. First aid is required for injuries and the illness. जर आपण एखाद्या पेशंटला फर्स्ट एडची ट्रीटमेंट देत असेल तर ती कुठपर्यंत कंटिन्यू ठेवली पाहिजे, जोपर्यंत त्याला प्रोफेशनल सपोर्ट जो मिळत नाही, म्हणजेच हॉस्पिटलची जी ट्रीटमेंट आहे तोपर्यंत मिळत नाही, तोपर्यंत फर्स्ट एडची ट्रीटमेंट ही आपण चालू केली पाहिजे. Then next is the providing support in case of the emergencies. It includes one of your colleagues may have a serious burn on an asthma attack. With your instant response with first aid, you can save your colleague from a serious health hazard. हे फर्स्ट एडचं जे नॉलेज आहे आपल्याला ते कशामध्ये हेल्पफुल ठरतं, तर ज्यावेळेस आपल्याला आपल्यासोबत कोण कलीग असेल किंवा कोणीही आपल्यासोबत असेल, ज्यावेळेस त्याला सिरियस बर्न किंवा असं अस्थमा अटॅक ज्यावेळेस सिरियस कंडिशन, त्यावेळेस आपल्याला ती जे फर्स्ट एडचं जे नॉलेज आहे तर ते तिथं हेल्पफुल ठरतं. म्हणजे त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे, कोणत्या पद्धतीने रिॲक्ट केलं पाहिजे, त्या पर्सनला आपण काय अप्लाय केलं पाहिजे, काय दिलं पाहिजे, हे जे नॉलेज आहे तर ते ह्या इमर्जन्सी केसेस मध्ये आपल्याला हेल्पफुल ठरतं. Then next is following the right procedure. You can save an invaluable life by following the right procedure. Your brain dies in 6 minutes due to the lack of oxygen. As a first aid giver, you take quick and right step for proper treatment. ज्यावेळेस एखाद्या पेशंटला इमर्जन्सी केस असेल तर त्यावेळेस काय होतं, तर ही जी फर्स्ट एडची ट्रीटमेंट आहे तर त्या पर्सनची लाईफ सुद्धा सेव्ह करू शकतो. आणि ज्यावेळेस एखाद्या पेशंटला सिरियस काय झालेलं असेल तर त्यावेळेस काय होतं, तर भीतीनं वगैरे त्यावेळेस लॅक ऑफ ऑक्सिजन म्हणजे ऑक्सिजनची कमतरता ही जाणवू लागते. आणि त्यावेळेस आपण ज्या प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत, आपण जे काय ज्या पद्धतीनं त्यावेळेस रिॲक्ट झालं पाहिजे हे जर आपल्याला माहिती असेल तर त्यावेळेस काय होतं, तर जी लाईफ आहे तर ती सेव्ह होऊ शकते. म्हणजे त्यावेळेस आपण अलाइव्ह होऊ शकतो, राहू शकतो. Then awareness of your own situation. If you have first aid training, you can make informed decision about yourself if you encounter any issue. म्हणजे ज्यावेळेस स्वतःला जरी आपल्याला माहिती असेल फर्स्ट एड ट्रीटमेंट कशी घ्यायची असते किंवा कोणत्या पद्धतीने असते आणि कधी ती फर्स्ट एड ट्रीटमेंट दिली पाहिजे, हे जर आपल्याला स्वतःला जरी माहिती असेल तर आपण कोणत्या कंडिशन मध्ये अडकलो किंवा आपल्याला कोणती इंजुरी वगैरे झाली तर त्यावेळेस आपल्याला सुद्धा ती हेल्पफुल ठरते. Then next is anaphylaxis or anaphylactic shock. Anaphylaxis or anaphylactic shock म्हणजे काय, तर ॲलर्जिक रिॲक्शन ज्यावेळेस ॲनाफिलॅक्सिस म्हणजे काय, तर ॲलर्जिक रिॲक्शन. आणि त्याच्यामुळे काय होतं, तर हायपरटेन्शन वगैरे किंवा बीपी वगैरे ज्यावेळेस असते तर त्यावेळेस त्यांना काय म्हटलं, तर ॲनाफिलॅक्सिस और ॲनाफिलॅक्टिक शॉक असं म्हटलं जातं. A severe allergic reaction that can be caused by insect sting or food allergens. ॲलर्जिक रिॲक्शन कधी प्रोड्यूस होते, तर एखाद्या वेळेस फूड ॲलर्जी किंवा इन्सेक्ट वगैरे आपण
इन्सेक्टमुळे वगैरे त्यावेळेस एखादी ॲलर्जी प्रोड्यूस होतीस किंवा त्यावेळेस काय केलं जातं तर ड्यू टू रॅपिड ॲडव्हर्स रिॲक्शन द अफेक्टेड पर्सन माइट फेस ब्रीथिंग डिफिकल्टीज. आणि त्यावेळेस ज्यावेळेस ॲलर्जी कंडिशन वगैरे होती तर त्यावेळेस काय होतं तर एखाद्या पर्सनला ब्रीथिंग म्हणजे श्वास घ्यायला त्रास होतो, डिफिकल्ट होतो. आणि त्यावेळेस काय तर यू नीड टू कॉल 999 और 112 इमिजिएटली इन सच केसेस. त्यावेळेस आपण हे जे नंबर आहेत 999 अँड 112 हे जे 2 नंबर आहेत तर ह्या 2 नंबरला आपण कॉल करून इमिजिएट ट्रीटमेंट आपण घेऊ शकतो. Then next is heavy bleeding. Try to prevent further blood loss by applying and maintaining pressure to the wound. Use disposable gloves to reduce any chance of infection. Use a clean dressing to bandage the wound. Dial the emergency helpline for an ambulance as soon as possible. ज्यावेळेस हेवी ब्लिडिंग होती म्हणजे एखाद्या ऍक्सिडेंट वगैरे झाला असेल किंवा छोटीशी काहीतरी कुठेतरी जखम वगैरे झालेली असेल तर त्यावेळेस काय केलं पाहिजे तर जिथं आपल्याला जखम झालेली आहे किंवा हेवी ब्लिडिंग चालू आहे तर त्या ठिकाणी काय केलं पाहिजे तर प्रेशर हे अप्लाय केलं पाहिजे. त्याच्यामुळे काय होतील तर जो ब्लड लॉस आहे तर तो थांबेल. नंतर काय केलं पाहिजे तर जे डिस्पोजेबल ग्लोव्ह आहेत तर ते घालून ते घातले पाहिजेत आणि त्याच्यामुळे काय होतं तर इन्फेक्शनचा स्प्रेड जो आहे तर तो स्टॉप होतो. आणि त्यानंतर जे ड्रेसिंग आहे तर ते आपण जिथे जखम झालेली आहे त्या ठिकाणी ड्रेसिंग करून ते इन्फेक्शन स्टॉप करू शकतो आणि ब्लड लॉस जो होत आहे तो सुद्धा तो बँडेज केल्यामुळे स्टॉप होतो. आणि ज्यावेळेस इमर्जन्सी केसेस असेल किंवा ऍक्सिडेंट वगैरे असेल तर त्यावेळेस काय केलं पाहिजे तर ॲम्ब्युलन्सला कॉल करून आपण ते त्यांची हेल्प घेऊन हॉस्पिटल पर्यंत पोहोचलं पाहिजे. देन नेक्स्ट इज दी चॉकिंग. चॉकिंग म्हणजे काय तर अनेबल टू ब्रीथ म्हणजे डिफिकल्टी इन ब्रीथिंग. आणि त्याच्यामध्ये काय होतं तर if the airway of causality is partially blocked, the person might be able to get rid of blockage, coughing or spitting. याच्यामध्ये चॉकिंग मध्ये काय होतं तर ब्रीथिंग मध्ये डिफिकल्टी येते म्हणजे डिफिकल्टी इन ब्रीथिंग. आणि त्यावेळेस काय केलं पाहिजे तर आणि ते कशामुळे तर ते कफ वगैरे असेल किंवा स्पिटिंग त्यावेळेस अचानक जे हे आहे की ब्रीथिंग प्रॉब्लेम आपल्याला येऊ शकतो. इन केस ऑफ सिव्हिअर चॉकिंग you need have different approaches for adult children under the age of 1 and the pregnant woman. आणि ह्या चॉकिंग कंडिशन मध्ये ज्यावेळेस डिफिकल्टी इन ब्रीथिंग असेल किंवा चॉकिंग कंडिशन मध्ये काय होतं तर जो आपला ब्लॉकेज म्हणजे रेस्पिरेटरी सिस्टीम मध्ये काहीतरी ब्लॉकेजचा प्रॉब्लेम होतो त्यावेळेस चॉकिंगची कंडिशन ऍक्वायर होती. आणि त्यावेळेस काय केलं पाहिजे तर त्या कंडिशन मध्ये अडल्टसाठी चिल्ड्रनसाठी आणि प्रेग्नेंट वुमनसाठी ह्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट आहेत तर त्या ट्रीटमेंट ह्या आपण यूज केल्या पाहिजेत. देन नेक्स्ट इज द इलेक्ट्रिक शॉक. इलेक्ट्रिक शॉक मध्ये आपण काय केलं पाहिजे तर स्विच ऑफ द इलेक्ट्रिक करंट ऍट द मेन्स टू डिसएंगेज द पर्सन फ्रॉम द इलेक्ट्रिक सप्लाय. यू शुड नॉट गो नियर द पर्सन अंटिल द पॉवर सप्लाय इज स्विच ऑफ. ज्यावेळेस एखाद्या पर्सनला इलेक्ट्रिक शॉक लागलेला असतो तर त्यावेळेस आपण डायरेक्ट त्या पर्सनच्या कॉन्टॅक्ट मध्ये जायचं नाही. तर सुरुवातीला काय करायचं तर जो इलेक्ट्रिक सप्लायचा जो स्विच आहे तर तो स्विच ऑफ करून त्या पर्सनला तिथून लांब केलं पाहिजे आणि नंतर मग आपण त्या पर्सनच्या जवळ गेलं पाहिजे. आणि त्यानंतर काय करायचं तर कॉल द इमर्जन्सी हेल्पलाईन इफ द पर्सन इजंट ब्रीथिंग आफ्टर द डिसएंगेज. आणि ज्यावेळेस तो पर्सन ज्या पर्सनला इलेक्ट्रिक शॉक लागलेला आहे तो पर्सन ज्यावेळेस त्या इलेक्ट्रिक सप्लाय पासून लांब होतो आणि त्यावेळेस जर तो त्याला ब्रीथिंग मध्ये प्रॉब्लेम येत असेल किंवा तो अनकॉन्शियस झालेला असेल ज्यावेळेस तो बेशुद्ध वगैरे पडलेला असेल तर आपण त्यावेळेस काय केलं पाहिजे तर इमर्जन्सी हेल्पलाईन नंबरला कॉल करून ॲम्ब्युलन्सची हेल्प घेतली पाहिजे. The next is the fracture. If the injured person is bleeding heavily, concentrate on the bleeding first. In case of severe pain, call an ambulance. फ्रॅक्चर मध्ये काय केलं पाहिजे तर ज्या पर्सनला हेवी ब्लिडिंग चालू आहे तर त्याच्यावरती आधी कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे हेवी ब्लिडिंग वरती. तिथं आपण प्रेशर अप्लाय केलं पाहिजे जेणेकरून ते ब्लिडिंग जे होत आहे तर ते थांबवेल. आणि ज्यावेळेस जास्त पेन होत असेल तर त्यावेळेस ॲम्ब्युलन्सला आपण कॉल करून त्यांची हेल्प घेतली पाहिजे. Then next is the heart attack. It is the one of the most common
life-threatening condition in UK and India. Call the emergency helpline and move the victim into the comfortable sitting position. एखाद्या पर्सनला ज्यावेळेस हार्ट अटॅक येतो तर त्यावेळेस काय केलं पाहिजे तर त्या पर्सनला व्यवस्थित कम्फर्टेबल सिटिंग पोझिशन मध्ये आपण बसवलं पाहिजे. ऍम्ब्युलन्स येऊपर्यंत त्या पर्सनला आपण त्या पोझिशन मध्ये कम्फर्टेबल पोझिशन मध्ये बसवून ठेवलं पाहिजे. आणि ज्यावेळेस ऍम्ब्युलन्स येईल तर त्यावेळेस आपण त्या पेशंटला ऍम्ब्युलन्स मधून घेऊन हॉस्पिटल पर्यंत नेलं पाहिजे जेणेकरून त्याला योग्य ट्रीटमेंट मिळेल. Then next is the poisoning. When a person swallows toxic substance or takes an overdose of prescribed medicine, poisoning happens. Alcohol poisoning or other forms of wild plant consumption could lead to life-threatening situations. ज्यावेळेस एखादा पर्सन एखादा टॉक्सिक सबस्टन्स वगैरे सॉल्व करतो किंवा एखाद्या मेडिसिनचा ओव्हरडोस घेतो तर त्यावेळेस काय होतं तर त्या पर्सनला पॉइझनिंग होण्याची शक्यता असते. आणि ज्या एखाद्या वेळेस अल्कोहोल पॉइझनिंग वगैरे झालेलं असेल किंवा एखादे वाईल्ड प्लांट म्हणजे जे वनस्पती वगैरे असते त्याच्यापासून काय कुणाला पॉइझनिंग झालेलं असेल तर ते पॉइझनिंग कसं ठरू शकते तर लाईफ थ्रेटनिंग सिच्युएशन म्हणजे जे आपले लाईफ आहे तर त्या संपूर्ण लाईफ मध्ये ती पॉइझनिंग आपल्या बॉडीमध्ये राहू शकते. आणि त्या कंडिशन मध्ये काय केलं जातं तर यू नीड टू कॉल 999 टू गेट इमिजिएट मेडिकल हेल्प. आणि त्या कंडिशन मध्ये जो 999 जो नंबर आहे तो नंबर डायल करून त्यांच्याकडून आपण इमिजिएट हेल्प ही घेतली पाहिजे. CPR should be performed in the casualty becomes unconscious. CPR म्हणजे काय तर कार्डिओपुल्मोनरी रेस्क्युटेशन म्हणजे हे काय तर CPR कंडिशनच्या काही स्टेप्स आहेत त्या आपण नेक्स्ट प्रॅक्टिकल मध्ये बघणारच आहोत. तर त्यावेळेस त्या पर्सनला एखाद्या वेळेस CPR ची जी ट्रीटमेंट आहे तर ती देता येते. Then next is the shock. Signs of shock could be visible in case of serious injuries or illness. It is life-threatening condition as the circulatory system fails to supply oxygenated blood to the vital organs of the body. शॉकच्या कंडिशन मध्ये काय होतं तर ह्याच्यामध्ये काय होतं तर जो ब्लडचा सप्लाय आहे तर तो ब्लडचा सप्लाय हा स्टॉप होतो डिफरंट ऑर्गन्सला. म्हणजे त्यामध्ये कोणते कोणते तर किडनी, हार्ट, लिव्हर, ब्रेन हे जे व्हायटल ऑर्गन्स आहेत किंवा महत्वाचे जे अवयव आहेत ह्या सर्व अवयवांना काय होतं तर जो ब्लड सप्लाय आहे तो स्टॉप होतो. आणि यू शुड सीक मेडिकल हेल्प इमिजिएटली अँड ट्रीट द सिम्पटम्स ॲज सच ॲज पॉसिबल. आणि त्यानंतर आपण इमिजिएटली मेडिकल हेल्प घेतली पाहिजे. Then stroke. You should ask for emergency medical help straight away. The treatment should start immediately as possible. स्ट्रोक मध्येच काय आहे तर एखाद्या वेळेस झटका वगैरे कशाचा येतो किंवा अटॅक वगैरे ह्याच्यामध्ये येऊ शकतात. त्याच्यामुळे काय केलं जातं तर इमिजिएट ट्रीटमेंट ही आपण घेतली पाहिजे मेडिकलचं हेल्प घेऊन. Then common items found in the first aid kit. फर्स्ट एड किट मध्ये कोणकोणते इन्स्ट्रुमेंट किंवा असते आयटम्स असतात तर त्याच्यामध्ये फर्स्ट इज द बँडेजेस, रोलर बँडेजेस अँड दी टेप. दीज आर द फर्स्ट item which are present into the first aid kit. Second is sterile gauze. Third is antiseptic wipes, swabs, absorbent compress. Fourth is antibiotic cream, burnt ointment. Fifth is mask for breathing. Sixth is chemical cold pack. Then seventh is eye shield and safety pins, scissors, tweezers or forceps. Then last is a thermometer, instant cold pack. These are the items which are found into the first aid kit. The result of this practical is understood the first aid techniques. Here is the next practical will be finished. आणि हे जे फर्स्ट एड किट आहे ह्याच्यामध्ये अजून सब पॉइंट्स आहेत ते आपण बघणार आहोत. आता हे समजलंय का सगळ्यांना बेसिक्स ऑफ द फर्स्ट एड? आपण कोणत्या कंडिशन मध्ये कोणतं फर्स्ट एड दिलं पाहिजे आणि या फर्स्ट एड किट मध्ये काय काय इन्स्ट्रुमेंट्स पाहिजेत किंवा काय काय आयटम्स पाहिजेत तर हे या प्रॅक्टिकल मध्ये सांगितलेलं आहे. ऑल ऑफ यू अंडरस्टँड दिस? Yes, ma'am. Yes, ma'am.
So this is the part B into the basics of the first aid kit. Then part B is basic life support techniques. Aim of this practical is to understand the basic life support techniques. Theory behind this practical is basic life support techniques, that means BLS, is a series of treatment to maintain respiration and circulation in the victim. Basic life support techniques मध्ये काय आहे तर ह्याच्यामध्ये एखाद्या पेशंटला किंवा एखादा पर्सनला तर ते काय केलं पाहिजे तर त्याच्यामध्ये ट्रीटमेंट काय आहेत रेस्पिरेशन आणि सर्क्युलेशन हे व्यवस्थित ठेवण्यासाठी त्याच्यामध्ये काय ट्रीटमेंट आहेत तर ते ह्याच्यामध्ये आहेत बेसिक लाईफ सपोर्ट टेक्निक्स मध्ये. बेसिक लाईफ सपोर्ट टेक्निक्स इन्क्लूड्स कार्डिओपुल्मोनरी resuscitation, that means CPR, with chest compressions and rescue breathing, and defibrillation with the AED, which can be performed immediately by any lay person, and it is considered to have a major role in the neurologically intact survival of the victim. ह्या बेसिक लाईफ सपोर्ट टेक्निक्स मध्ये काय तर पहिली ट्रीटमेंट काय तर CPR ची टेक्निक आहे. CPR टेक्निक मध्ये काय केलं जातं तर चेस्ट कॉम्प्रेशन केलं जातं आणि रेस्क्यू ब्रीथिंग म्हणजे ते जो पर्सन आहे किंवा तो जो पेशंट आहे तर त्याच्यामध्ये काय केलं जातं तर त्या चेस्ट कॉम्प्रेस केलं जातं आणि ते चेस्ट कॉम्प्रेस केल्यानंतर त्याच्यामध्ये काय केलं जातं तर त्याचा माउथ मधून दुसऱ्या पर्सननी ऑक्सिजन हा फिल केला जातो, त्याच्या तोंडामध्ये तो ऑक्सिजननी सोडला जातो. अँड डिफिब्रिलेशन विथ द AED. AED means what? Automated external defibrillator. These are the machines which are used in the treatment of the respiration and circulation in the victim. Then performing CPR on heart attack victim who isn't breathing or response can significantly increase their chance for the survival. जी CPR ची जी ट्रीटमेंट आहे ती कशामध्ये हेल्पफुल आहे, एखाद्या पर्सनला जर हार्ट अटॅक वगैरे आलेला असेल तर त्या पर्सन मध्ये जी CPR ची ट्रीटमेंट आहे तर ती हेल्पफुल आहे. First and foremost, before you start CPR or any other medical care, it is important that you call your local EMS line such as 911. जर एखाद्या पर्सनला हार्ट अटॅक वगैरे आलेला असेल किंवा एखादी सिरियस इंजुरी असेल तर त्यावेळेस CPR ट्रीटमेंट तर द्यायचीच आहे, पण त्याच्या आधी काय करायचं आहे तर आपल्या जवळच्या जो हेल्पलाईन नंबर आहे तर त्या हेल्पलाईन नंबरला कॉल करून आपण त्यांची हेल्प घेतली पाहिजे. If it isn't safe for you to help, then don't. Call EMS, stay clear for any hazardous, and tell dispatch what you know. And if it is safe, then follow this 7 fundamental CPR step until an ambulance. जर CPR ट्रीटमेंट आपल्याला देता येत नसेल तर ती करायची नाहीये आपण, तर त्याच्या आधी डायरेक्ट काय करायचं तर जो मेडिकल हेल्प आहे, हेल्पलाईन नंबर आहे, त्या हेल्पलाईन नंबरला कॉल करून आपण त्यांचीच मदत घेऊन त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं पाहिजे. त्याच्यामध्ये प्रोसिजर काय आहे तर पुट द heel of your dominant hand at the center of the person's chest. फर्स्ट स्टेप काय तर जो आपला हात आहे तर तो कुठे ठेवला पाहिजे तर पर्सनच्या चेस्टवरती ठेवला पाहिजे, म्हणजे सेंटरवर ठेवला पाहिजे. मेक शुअर द पर्सन इज लेइंग ऑन हार्ड फ्लॅट सरफेस सच एज फ्लोअर. You cannot effectively perform CPR if the person in bed or in seated position. ज्यावेळेस आपण CPR ट्रीटमेंट देतोय तर त्यावेळेस जो पर्सन आहे किंवा जो पेशंट आहे तर तो कशावरती झोपलेला आहे किंवा कशावरती आहे तर ते आपण आधी व्यवस्थित बघितलं पाहिजे. त्या पर्सनला कशावरती झोपवायचं आहे तर एखादा हार्ड सरफेस असेल किंवा फ्लॅट सरफेस असेल तर त्याच्यावरती त्या पर्सनला झोपवायचा आहे आणि मग त्या पर्सनच्या चेस्टच्या सेंटरवर आपण कॉम्प्रेस करायचं आहे, म्हणजे कॉम्प्रेस द्यायचा आहे आणि नंतर
जी रेस्क्यू ब्रीथिंग आहे तर ती ट्रीटमेंट त्याला द्यायची. देन सेकंड स्टेप इज पुट युअर अदर हँड ओव्हर युअर डॉमिनंट हँड देन इंटरलॉक युअर फिंगर्स. म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस आपण एक हात त्या पर्सनच्या चेस्टवरती ठेवतोय तर त्याच्यावरतीच आपला दुसरा जो हात आहे तो ठेवायचा आहे. आणि इफ यू आर डुईंग CPR ऑन चाइल्ड someone to 8 years old you can use one hand. ज्यावेळेस एखादा चाइल्ड वगैरे आहे म्हणजे लहान मुलगा वगैरे असेल तर त्यावेळेस त्या लहान मुलाला काय करायचंय तर एकच हात यूज करायचा आहे. आपण अडल्ट मध्ये 2 हात यूज करतोय पण चाइल्ड मध्ये आपल्याला एकच हात यूज करायचा आहे. अँड फॉर अ बेबी म्हणजे लहान बाळ वगैरे असेल, न्यूबॉर्न असेल किंवा 12 महिन्याचं वगैरे किंवा 1 वर्षाच्या आतील जर बाळ असेल तर त्याला काय फक्त यू यूज 2 फिंगर्स म्हणजे 2च फिंगर्स जे आहेत ते यूज करायचे. अडल्ट मध्ये दोन्ही हात यूज करायचे, चाइल्ड मध्ये एकच हात यूज करायचा आहे. आणि जे लहान बाळ आहे त्यांच्यामध्ये फक्त 2 फिंगर्स हे यूज करायचे आहेत. थर्ड स्टेप इज स्टार्ट चेस्ट कॉम्प्रेशन. लीन डायरेक्टली ओव्हर द पर्सन अँड कीप युअर आर्म स्ट्रेट. त्या पर्सनला आपण खाली झोपवायचं आहे आणि त्याच्या पर्सनच्या चेस्टवरती दोन्ही हात ठेवल्यानंतर आपले हात देखील स्ट्रेट पोझिशन मध्ये पाहिजेत. प्रेस डाऊन इनटू देअर चेस्ट देन कम अप. इट इज इम्पॉर्टंट टू लेट द चेस्ट राईज अगेन फुल्ली. ज्यावेळेस आपण एकदा कॉम्प्रेस करतोय चेस्ट वरती त्यावेळेस पूर्ण ती दुसऱ्यांदा कॉम्प्रेस करायच्या आधी ते पूर्ण चेस्ट पुन्हा राईज झाला पाहिजे आणि त्यानंतरच आपण दुसरं कॉम्प्रेशन त्या चेस्ट वरती केलं पाहिजे. You should be trying to push down about 2 inches or 5 centimeters. आणि ज्यावेळेस आपण त्या पर्सनच्या चेस्ट वरती कॉम्प्रेस करतोय तर ते केवढं झालं पाहिजे तर 2 इंच मध्येच कॉम्प्रेशन हे झालेलं पाहिजे किंवा 5 सेंटीमीटर्स मध्ये कॉम्प्रेशन झालेलं पाहिजे. एम टू डू अराउंड 100 compressions per minute or to the beat of staying alive. आणि त्याच्यामध्ये काय तर 100 compressions per minute म्हणजे एका मिनिटाला 100 कॉम्प्रेशन्स हे त्या पर्सनच्या चेस्ट वरती झाले पाहिजेत. आणि कम्प्लीट 30 चेस्ट कॉम्प्रेशन. आणि 30 चेस्ट कॉम्प्रेशन हे कम्प्लीट करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर पुढची स्टेप काय येतं ओपन द पर्सन्स माउथ. वन्स यू हॅव डन 30 चेस्ट कॉम्प्रेशन देन स्टॉप टिल द पर्सन्स हेड बॅक अँड ओपन देअर माउथ ऍट द चिन. ज्यावेळेस 30 कॉम्प्रेशन्स कम्प्लीट होते त्यावेळेस नंतर काय करायचं तर त्या पर्सनचे जे हेड आहे ते हेड मागच्या साईडला असं जे चीन पासून म्हणजे जो चीन आहे आपली तर ती चीन अशी वरती घेऊन त्याचं माउथ जे आहे ते ओपन करायचं आहे अँड कव्हर देअर फेस विथ द पॉकेट मास्क ऑर बॅरियर डिव्हाइस. आणि त्याचं जे माउथ आहे तर ते काय त्यांनी तर मास्कनी वगैरे कव्हर करायचं आहे त्या पर्सनचं माउथ जे पेशंट आहे त्याचं. And then fifth is the add the rescue breath. Breathe into the person's mouth enough for their chest to begin to rise. आणि मास्क घातल्यानंतर त्या पर्सनच्या माउथ मध्ये आपणच काय करायचं तर ब्रीथिंग करायचंय म्हणजे ऑक्सिजनचा सप्लाय त्या पर्सनला द्यायचा आहे. इफ यू कांट सी द चेस्ट स्टार्टिंग टू राईज रिपोजिशन देअर हेड अँड ट्राय अगेन. आणि तरी सुद्धा ते पर्सन जे आहे तर त्याचं जे चेस्ट आहे तर ते ज्यावेळेस म्हणजे त्याची जी ब्रीथिंग वगैरे आहे तर ती व्यवस्थित नॉर्मल पोझिशनला वगैरे येत नसेल तर ते पुन्हा आपण चेस्ट कॉम्प्रेशन जे आहे ते स्टार्ट करायचे आहेत. देन नेक्स्ट इज द वॉच द चेस्ट फॉल देन डू अनदर रेस्क्यू ब्रीथ. आणि नंतर परत जे 30 चेस्ट कॉम्प्रेशन केल्यानंतर पुन्हा काय करायचं तर रेस्क्यू ब्रीथ एकदा त्या पर्सनला द्यायचे. म्हणजेच काय तर माउथ मधून त्या पर्सनला ऑक्सिजनचा सप्लाय द्यायचा आहे. वन्स द पर्सन चेस्ट इज सेटल यू कॅन रिॲडजस्ट द हेड इफ नीडेड देन कम्प्लीट अनदर रेस्क्यू ब्रीथ. जोपर्यंत पर्सन जो आहे त्या पर्सनला जो तो अनकॉन्शियस असेल बेशुद्ध वगैरे असेल तोपर्यंत जो पर्सनला ज्यावेळेस जी ब्रीथिंग कंडिशन आहे ती नॉर्मल कंडिशन पर्यंत येत नाही तोपर्यंत ही CPR ची जी टेक्निक आहे तर त्या पर्सनला देत राहायचं आहे. Then last is the continue the 30 compressions and 2 breath cycle. Do this until EMS arrives.
the scene become unsafe or if the person wake up. If you can switch out with another trained person every 2 minutes. जोपर्यंत पर्सन शुद्धीवर येत नाही किंवा त्यांची जी ब्रीथिंग कंडिशन आहे ती नॉर्मल कंडिशन पर्यंत येत नाही तोपर्यंत ही जी रेस्क्यू ब्रीथची जी प्रोसेस आहे तर ती पुढे कंटिन्यू ठेवलीच पाहिजे आणि नंतर आपण काय केलं पाहिजे तर जी मेडिकल हेल्प आहे ती त्यांना कॉल करून आपण मेडिकल हेल्प घेतली पाहिजे. So here part B is completed. All of you understand these basic life support techniques? Yes, ma'am. Yes, ma'am. In part C of Yes. the first aid treatment, it includes the training on the cardiac arrest. Then aim of this practical is to perform hand-on training on sudden cardiac arrest. The theory behind this practical, it includes sudden cardiac arrest is the abrupt loss of heart function, breathing and consciousness. Sudden cardiac arrest मध्ये काय येतं ह्याच्यामध्ये काय होतं तर जे हार्टचं मेन फंक्शन आहे तर त्याच्यामध्ये डिस्टर्ब होतो, ब्रीथिंग मध्ये डिस्टर्बन्स येतो आणि कॉन्शियसनेस मध्ये आणि तो पेशंट काय होतो तर अनकॉन्शियस म्हणजे तो बेशुद्ध होतो. त्या कंडिशनला काय म्हणतात तर कार्डियाक अरेस्ट असं म्हटलं जातं. The condition usually results from a problem with your heart's electrical system, which disrupts your heart's pumping action and stops blood flow to your body. ह्या कंडिशन मध्ये काय होतं तर हार्टची जी इलेक्ट्रिकल सिस्टीम आहे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम क्रिएट होऊन त्याच्यामुळे काय होतं तर जी हार्टची पंपिंग ऍक्शन आहे म्हणजे जे हार्ट जे आहे ते ब्लड पंप करतं त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येतो आणि काय होतं तर जो बॉडीला ब्लड सप्लाय आहे तो स्टॉप होतो. However, a heart attack can sometimes trigger an electrical disturbance that leads to sudden cardiac arrest. आणि ह्या कंडिशन मध्ये काय होतं तर इलेक्ट्रिक डिस्टर्बन्स झाल्यामुळं कार्डियाक अरेस्टचा जो प्रॉब्लेम आहे तर तो अराइज होऊ शकतो. If not treated immediately, sudden cardiac arrest can lead to the death. आणि कार्डियाक अरेस्ट जी कंडिशन आहे त्याच्यामध्ये जर ट्रीटमेंट ही लगेच मिळाली नाही तर त्याच्यामुळे काय होतं तर त्या पर्सनची डेथ सुद्धा होऊ शकते. सर्वायवल इज पॉसिबल विथ फास्ट अप्रोप्रिएट मेडिकल केअर. Then symptoms of this cardiac arrest is first is the sudden collapse. म्हणजे सुरुवातीला तो पर्सन काय होतो तो सडन कोलॅप्स म्हणजे तो खाली पडतो किंवा नो पल्स म्हणजे जे पल्स वगैरे आहेत तर ते स्टॉप होते. नो ब्रीथिंग त्याची जी ब्रीथिंग कंडिशन आहे ती इरेग्युलर होते. लॉस ऑफ कॉन्शियसनेस म्हणजे ते तो व्यक्ती जो आहे तो बेशुद्ध अवस्थेमध्ये खाली पडतो. समटाइम्स अदर साइन अँड सिम्पटम्स ऑकर बिफोर सडन कार्डियाक अरेस्ट. काय वेळेस वेगवेगळे सिम्पटम्स म्हणजे वेगवेगळे जे लक्षणं आहेत त्या कार्डियाक अरेस्ट मध्ये ही पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये काय होतं तर चेस्ट डिस्कम्फर्ट. चेस्ट डिस्कम्फर्ट मध्ये काय होतं तर जे चेस्टची कंडिशन आहे म्हणजे त्याच्यामध्येच काय तर त्याची ब्रीथिंग वगैरे कंडिशन जी आहे ती ॲबनॉर्मल होते. शॉर्टनेस ऑफ ब्रीथ म्हणजे त्याला श्वास घ्यायला त्या पर्सनला त्रास होतो. वीकनेस म्हणजे अशक्त होतो तो जो पर्सन आहे तो. आणि फास्ट बीटिंग, फ्लटरिंग और फाउंडिंग हार्ट पाल्पिटेशन्स. आणि त्याच्यामध्ये काय होतं तर जो पर्सन आहे तर त्याच्यामध्ये काय होतं तर फास्ट बीटिंग होतं, फ्लटर होतं म्हणजे जे हार्टची जी कंडिशन आहे तर ते एकदम फास्ट मध्ये किंवा स्लो किंवा त्याच्या कंडिशन मध्ये डिफरन्स हा दिसून येतो. Then causes of this cardiac arrest is the usual cause of sudden cardiac arrest is an abnormal heart rhythm. अरिथमियाची कंडिशन मध्ये काय होतं तर जो रिदम आहे जे हार्टचं पंपिंग ऍक्शन वगैरे आहे किंवा जो रिदम आहे तर त्याच्यामध्ये काय होतं तर अबनॉर्मल कंडिशन फॉर्म होती आणि त्याच्यामुळे कार्डियाक अरेस्टची जी कंडिशन आहे ती
acquire होती, which happens when your heart's electrical system is not working correctly. The heart's electrical system controls the rate and rhythm of your heartbeat. जे हार्टची जी इलेक्ट्रिकल सिस्टीम आहे तर ते काय करते तर रेट आणि रिदम ऑफ युअर हार्टबीटला कंट्रोल करते. त्याच्यामुळे काय होतं ज्या वेळेस हार्टची इलेक्ट्रिकल सिस्टीम डिस्टर्ब असेल तर त्याच वेळेस काय होतं तर त्या हार्टचा जो रेट आहे आणि रिदम पण आहे तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. इफ समटाइम्स गोज रॉंग युअर हार्ट कॅन बी टू फास्ट, टू स्लो और इलिक्युलर. हार्टची जी कंडिशन आहे त्याच्यामध्ये काय होतं तर जे हार्टचे बीट्स आहेत किंवा हार्टचं जे फंक्शन आहे त्याच्यामध्ये डिस्टर्ब येतो. त्याच्यामध्ये काय तर हार्टचे जे बीट आहे ते कधी फास्ट असतील, कधी स्लो असतील किंवा इरेग्युलर, ही कंडिशन तिथे अक्वायर होती. Often these arrhythmia are brief and harmless, but some vibes can lead to sudden cardiac arrest. आणि म्हणूनच या कार्डियाक अरेस्टला काय म्हटलं जातं तर ही जी कार्डियाक अरेस्टची कंडिशन आहे तर ती कशी आहे तर हार्मलेस कंडिशन आहे. If someone who is unconscious and not breathing normally do the following. म्हणजे एखाद्या पर्सन ज्यावेळेस बेशुद्ध असतो किंवा त्याला ब्रीथिंग कंडिशन जी ऍबनॉर्मल झालेली असते तर त्या कंडिशन मध्ये काय केलं पाहिजे. फर्स्ट इज दी कॉल इमर्जन्सी मेडिकल हेल्प. त्यावेळेस काय केलं पाहिजे तर इमर्जन्सी मध्ये त्या मेडिकल हेल्पची किंवा ॲम्ब्युलन्सची हेल्प घेऊन त्या पर्सनला आपण हॉस्पिटल पर्यंत पोहोचवलं पाहिजे. सेकंड इज दे परफॉर्म CPR. क्विकली चेक द पर्सन्स ब्रीथिंग. म्हणजे ते पर्सनची जी ब्रीथिंग कंडिशन आहे तर ती पहिल्यांदा काय करायचे तर चेक करायचे. इफ द पर्सन इज नॉट ब्रीथिंग नॉर्मली बिगिन CPR. त्या पर्सनची जी ब्रीथिंग कंडिशन ज्यावेळेस ॲबनॉर्मल असेल त्यावेळेस काय स्टार्ट करायचं तर CPR ची ट्रीटमेंट ही स्टार्ट करायची. पुश हार्ड अँड फास्ट ऑन द पर्सन्स चेस्ट ॲट द रेट ऑफ 100 to 120 कॉम्प्रेशन्स पर मिनिट. CPR च्या ट्रीटमेंट मध्ये काय करायचं तर चेस्टचं त्या पर्सनचा जो चेस्ट आहे त्याच्यावर कॉम्प्रेशन हे स्टार्ट करायचे. इफ यू हॅव बीन ट्रेन्ड इन CPR, चेक द पर्सन्स एअरवे अँड डिलिव्हरी रेस्क्यू ब्रीथ आफ्टर एव्हरी 30 कॉम्प्रेशन्स. आणि काय करायचं तर त्या ब्रीथिंग कंडिशन जर ॲबनॉर्मल असेल तर त्यावेळेस काय करायचं तर 30 कॉम्प्रेशन्स कंप्लीट झाल्यानंतर त्या पर्सनला रेस्क्यू ब्रीथ दिलं पाहिजे. रेस्क्यू ब्रीथ कसं द्यायचंय तर त्या पर्सनचा जो माउथ आहे ते ओपन करून त्या पर्सनला मास्क घालून आपण त्या पर्सनला ऑक्सिजनचा सप्लाय हा दिला पाहिजे. त्या कंडिशनला काय म्हटलं तर रेस्क्यू ब्रीथ असं म्हटलं जातं. इफ यू हॅवंट बीन ट्रेन जस्ट कंटिन्यू चेस्ट कॉम्प्रेशन. आणि जर आपल्याला ती जर ब्रीथिंग कंडिशन म्हणजे रेस्क्यू ब्रीथची ट्रीटमेंट जर आपल्याला देता येत नसेल तर आपण जे चेस्ट कॉम्प्रेशनची ट्रीटमेंट देतोय तर तीच कंटिन्यू ठेवली पाहिजे. कीप डुईंग दिस अंटिल अ पोर्टेबल डिफिब्रिलेटर इज अवेलेबल और इमर्जन्सी वर्कर्स अराइव्ह. म्हणजे 30 कॉम्प्रेशन्स जे आपण देतोय त्या पर्सनला तर ते कुठेपर्यंत कंटिन्यू ठेवलं पाहिजे जोपर्यंत आपल्याला डिफिब्रिलेटर मिळत नाही किंवा हेल्थ केअर वर्कर्स वगैरे असतील किंवा हॉस्पिटलची जे ट्रीटमेंट मिळत नाही तोपर्यंत आपण ते CPR ट्रीटमेंट ही कंटिन्यू ठेवली पाहिजे. Then use a portable defibrillator. Defibrillator is the machine. If one is available, it will give you step by step voice instruction. जर defibrillator आपण यूज करत असेल तर तो defibrillatorची जी मशीन आहे तर ती काय करते आपल्याला कोणकोणत्या पद्धतीने ते डिफिब्रिलेटर यूज केला पाहिजे तर त्या स्वतः मशीन ती इन्स्ट्रक्शन आपल्याला देत राहते. कंटिन्यू चेस्ट कॉम्प्रेशन व्हाईल द डिफिब्रिलेटर इज चार्जिंग. युजिंग द डिफिब्रिलेटर चेक द पर्सन्स हार्ट रिदम. त्या डिफिब्रिलेटरचा यूज करून आपण काय करायचं आहे तर त्या पर्सनचा जे हार्ट रिदम आहे तर त्या चेक करायच्या आहेत. इफ नेसेसरी द डिफिब्रिलेटर विल गिव्ह अनदर शॉक. त्या डिफिब्रिलेटरच्या हेल्पने आपण काय करू शकतो तर त्या पर्सनला आपण शॉक सुद्धा देऊ शकतो. आणि ते शॉक कशाला द्यायचा आपण तर त्या पर्सनची जी ब्रीथिंग कंडिशन वगैरे आहे तर नॉर्मल कंडिशनला येत नाही तोपर्यंत आपण ती शॉकची कंडिशन अप्लाय केली पाहिजे. पोर्टेबल ऑटोमेटेड एक्सटर्नल डिफिब्रिलेटर दॅट इज मीन्स AED आर अवेलेबल इन मेनी प्लेसेस इन्क्लुडिंग एअरपोर्ट्स, casinos and shopping malls.
हे जे डिफिब्रिलेटर आहेत हे कुठं कुठं असतात अवेलेबल? एअरपोर्टवर, कसिनोज मध्ये किंवा शॉपिंग मॉल्स मध्ये हे डिफिब्रिलेटर अवेलेबल असतात. यू कॅन ऑल्सो परचेस वन फॉर युअर होम, आणि स्वतःसाठी सुद्धा आपण परचेस करून घेऊ शकतो. Then result understood about the sudden cardiac arrest. All of you understand this? Yes, ma'am. काय तर सडन कार्डियाक अरेस्ट कोणत्या एखाद्या पेशंटला झालेले असेल तर त्या पेशंट मध्ये आपण पहिले ट्रीटमेंट काय केली पाहिजे, तर त्या पर्सनला सीपीआर ची ट्रीटमेंट दिली पाहिजे. सीपीआर ट्रीटमेंट मध्ये काय केलं जातं, तर त्या पर्सनच्या चेस्ट वरती कॉम्प्रेशन्स दिल्या पाहिजेत, आणि कॉम्प्रेशन्स दिल्यानंतर काय केलं पाहिजे, तर रेस्क्यू ब्रीथची ट्रीटमेंट ही अप्लाय केली पाहिजे. रेस्क्यू ब्रीथ मध्ये काय केलं जातं, तर जो पेशंट आहे त्या पेशंटला त्याच्या माउथ मधून ऑक्सिजनचा सप्लाय दिला जातो. आणि नेक्स्ट कोणती, तर डिफिब्रिलेटरचा यूज हा त्याच्यामध्ये केला जातो. डिफिब्रिलेटर मध्ये काय केलं जातं, तर ती जी मशीन आहे आणि त्या मशीनला पॅच असते, ते पॅच आपला जो पर्सन आहे त्या पर्सनच्या चेस्ट वरती ते पॅच अप्लाय करते, आणि ते केल्यानंतर त्या पर्सनला नॉर्मल शॉक दिला जातो. आणि त्याच्यामुळे काय होतं, तर ते जो पर्सन आहे तर त्याची ब्रीथिंग कंडिशन ही नॉर्मल कंडिशनला येते, आणि नंतर काय केलं जातं, त्याला योग्य मेडिकल ट्रीटमेंट ही दिली जाते. समजले ना सगळ्यांना हे? ऑल ऑफ यू अंडरस्टँड? Yes, madam. Yes, ma'am. Yes, ma'am. Yes. Okay, these are the part C. Then next is the wait for few minutes. The next part is foreign body airway obstruction. याच्यामध्ये काय आहे तर बघा, aim of this practical is to study and understand hands-on training about foreign body airway obstruction. Here is one word is missing. To study and understood hands-on training about foreign body airway obstruction. Then choking is the physiological response to sudden obstruction of the airway. Choking मध्ये काय होतं, तर ज्यावेळेस माझा आवाज आला होता का, मी एम वगैरे सांगितलं तेव्हा? No, ma'am. Yes, ma'am. Then aim of this practical is to study and understand hands-on training about foreign body airway obstruction. Here is obstruction word is missing, sorry for that. Then theory of this practical is choking is the physiological response to sudden obstruction of the airways. Choking condition मध्ये काय होतं, तर आपण जेवताना वगैरे एखादा घास वगैरे अडकलेला असेल तर त्यावेळेस काय होतं, तर चॉकिंग कंडिशन ही निर्माण होते. Foreign body airway obstruction causes asphyxia. Asphyxia, and it is terrifying condition actually, with the patient often unable to explain what is happening to them. इथं काय होतं, तर ज्यावेळेस चॉकिंग कंडिशन होते, म्हणजे काहीतरी अडकलेलं वगैरे असतं, तर त्यावेळेस काय होतं, तर ऍस्फॅक्झिया म्हणजे काय, तर श्वास वगैरे घेता येत नाही, किंवा
श्वास घेताना म्हणजे असं कोंडल्याची वगैरे अवस्था असते बघा, तर त्याला काय म्हटलं जातं, तर ऍस्फॅक्झिया असं म्हटलं जातं. आणि त्याच्यामध्ये काय होतं, तर त्या पेशंटला बोलता वगैरे येत नाही. त्याच्यामुळे काय होतं, तर जे काय होतंय त्या पेशंटला ऍक्च्युली काय होतंय हे त्या पर्सनला आपल्याला सांगता येत नाही. If severe, it can result in rapid loss of consciousness and death if the first aid is not undertaken quickly and successfully. तर या कंडिशन मध्ये काय होतं, तर एखाद्या पर्सन वगैरे अनकॉन्शियस होतो, म्हणजे तो लॉस ऑफ कॉन्शियसनेस म्हणजेच अनकॉन्शियसनेस म्हणजे काय, तर बेशुद्ध होतो. आणि बेशुद्ध वगैरे झाल्यानंतर काय होतं, तर त्या पर्सनची डेथ वगैरे होऊ शकते ह्या चॉकिंगच्या कंडिशन मध्ये. आणि त्यामुळे काय केलं पाहिजे, तर इमिजिएटली मेडिकल ट्रीटमेंट वगैरे काय घेता येत असेल तर ती लगेचच आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे. Then common sign and symptoms of this condition. First is cough, struggling to breathe or talk. ह्याच्यामध्ये काय होतं, तर खोकला वगैरे येऊ शकतो. कफ म्हणजे काय, तर खोकला. देन स्ट्रगलिंग टू ब्रीथ और टॉक म्हणजे काय केलं जातं, तर श्वास घेण्यासाठी किंवा बोलण्यासाठी प्रयत्न केला जातो, पण त्यावेळेस काय होतं, तर बोलता येत नाही किंवा श्वास घेता येत नाही. देन सायनोसिस म्हणजे काय, तर जो स्किनचा कलर आहे तर त्या स्किनच्या कलर मध्ये वगैरे म्हणजे एखाद्या वेळेस आपल्याला ब्रीथिंग वगैरे घेता येत नसेल तर ते असे एकदम रेडनेस स्किन वगैरे होते बघा. तसं तर डिस्कलरेशन ऑफ द स्किन आणि ऑक्सिजनचा सप्लाय हा त्यावेळेस आपल्याला पुरेशा प्रमाणात मिळत नाही. देन ग्रास्पिंग ऑर रिचिंग फॉर दी थ्रोट म्हणजे जे घशामध्ये वगैरे जे काय अडकलेलं असेल तर त्यावेळेस काय होतं, तर तिथं आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळं ब्रीथिंग कंडिशन वगैरे ॲबनॉर्मल आपली होऊ शकते. इफ द पेशंट शोज साइन ऑफ सेव्हिअर एअरवे ऑब्स्ट्रक्शन त्या कंडिशन मध्ये काय केलं जातं, तर कॉल फॉर हेल्प और पुल द इमर्जन्सी बजर इमिजिएटली अँड एनकरेज द पेशंट टू कफ. त्याच्यामध्ये काय, तर एखादी सिव्हिअर कंडिशन वगैरे निर्माण झालेली असेल म्हणजे त्या पेशंटला श्वास वगैरे घेताना सिव्हिअर कंडिशन निर्माण झालेली असेल त्यावेळेस काय केलं जातं, तर हेल्पला म्हणजे हेल्पसाठी वगैरे कोणाला तरी इथं बोलवलं जातं. आणि त्या पेशंटला काय केलं जातं, तर खोकण्यासाठी म्हणजे काहीतरी फोरिजन जो सबस्टन्स आहे तो कशामध्ये थ्रोट मध्ये वगैरे कुठेतरी अडकून बसलेला असेल तर तो बाहेर निघण्यासाठी त्या पर्सनला काय केलं जातं, तर कफ म्हणजे खोकण्यासाठी त्या पर्सनला एनकरेज केलं जातं. द सेकंड, स्टँड ॲट द पेशंट साईड स्लाइटली बिहाइंड देम त्या पेशंटच्या जवळच थांबलं पाहिजे. सपोर्ट द पेशंट चेस्ट विथ वन हँड अँड लेन देम फॉरवर्ड त्या पेशंटला पुढं असं चेस्टला आपण सपोर्ट देऊन त्या पेशंटला पुढं वाकवलं पाहिजे, जेणेकरून जे थ्रोट मध्ये जे काही अडकलेलं असेल तर ते बाहेर पडेल. If the symptoms continue, deliver up to 5 back blows slaps between the scapula using the heel of the hand. आणि त्यावेळेस काय केलं पाहिजे, तर त्या पर्सनच्या पाठीमागे म्हणजे पाठीत काय केलं पाहिजे, तर स्लॅप म्हणजे पाठीत आपण स्लॅप केलं पाहिजे. त्याच्यामुळे काय होईल, तर जे त्याच्या घशामध्ये वगैरे काय अडकलेला वगैरे असेल किंवा त्या पेशंटला जर ब्रीथिंग प्रॉब्लेम होत असेल तर त्यामुळे काय होईल, तर कंडिशन ही नॉर्मल स्टेजला येईल. फॉलोइंग इच ब्लॅक फ्लो चेक टू सी इफ द ऑब्स्ट्रक्शन हॅज बीन डिसलॉज. ज्यावेळेस आपण पर्सनच्या पाठीवरती वगैरे स्लॅप करत असतो तर त्यावेळेस काय केलं पाहिजे, तर जे ऑब्स्ट्रक्शन निर्माण झालेले आहे तर ते क्लिअर झालेले आहेत का हे दरवेळी आपण चेक करत राहिलं पाहिजे. इफ द बॅक फ्लोज फेल प्रोसीड टू ॲबडॉमिनल थ्रस्ट. आणि पाठीवरती वगैरे स्लॅप करून वगैरे सुद्धा जर त्या पर्सनचं कंडिशन नॉर्मल कंडिशनला येत नसेल तर काय फॉलो केलं पाहिजे, तर ॲबडॉमिनल थ्रस्ट. ॲबडॉमिनल थ्रस्ट मध्ये काय केलं जातं, तर जो पर्सनचा ॲबडॉमन आहे म्हणजे पोटावरती काय केलं जातं, तर पुश केलं जातं. त्याला काय म्हटलं जातं, ॲबडॉमिनल थ्रस्ट असं म्हटलं जातं.
Stand behind the patient, placing both the arms around the upper abdomen. याच्यामध्ये काय तर जो पर्सन आहे त्याच्या पाठीमागे थांबून त्याचं जे पोट आहे त्या पोटावरती काय केलं पाहिजे तर दोन्ही हाताने पकडलं पाहिजे आणि त्याला काय केलं पाहिजे तर प्रेस केलं पाहिजे त्या ऍबडॉमिन वरती. Then causes of this condition is choking usually occurs while the person is eating or drinking and can be associated with muscle, neurological or cerebral impairment. Choking condition कधी फॉर्म होते तर ज्यावेळेस तो पर्सन ज्यावेळेस खाताना किंवा पाणी वगैरे पिताना किंवा पाणी पिताना त्यावेळेस ही चॉकिंगची कंडिशन ही अक्वायर होती आणि त्याच्यामुळे काय होतं तर जे मसल न्यूरोलॉजिकल आणि सेरेब्रल जी कंडिशन आहे त्याच्यामध्ये डिस्टर्बन्स हा निर्माण होतो. People at increased risk of FBAO, that means foreign body airway obstruction, include those with any of the following condition or characteristics. ह्याच्यामध्ये काय होतं तर फोरिजन बॉडी एअरवे ऑब्स्ट्रक्शन मध्ये फर्स्ट इज अल्टर्ड लेवल ऑफ द कॉन्शियसनेस, म्हणजे त्या पर्सनला पूर्णपणे शुद्ध राहत नाही किंवा अनकॉन्शियस होतो, म्हणजे त्या पर्सनला काय करायचं हे समजत नाही, तो अनकॉन्शियस होतो. आणि नेक्स्ट इज द ड्रग अँड ऑर अल्कोहोल इंटॉक्सिकेशन, त्यावेळेस काय होतं तर ड्रग्स किंवा अल्कोहोलचं इंटॉक्सिकेशन म्हणजे होतं, म्हणजे तर काय तर टॉक्सिक कंडिशन ही निर्माण होते. न्यूरोलॉजिकल इम्पेअरमेंट विथ रिड्यूस सॉल्विंग अँड कफ रिफ्लेक्स. न्यूरोलॉजिकल इम्पेअरमेंट म्हणजे काय, जर त्याच्या वेळेस आपण सॉल्व करत असतो किंवा गिळत असतो किंवा ड्रिंकिंग करत असतो तर त्यावेळेस काय होतं तर जे न्यूरॉन्स असतात तर ते न्यूरॉन्स व्यवस्थित जे आहेत तर ते इम्पल्स कंडक्ट करत नाहीत आणि जे इम्पल्स कंडक्ट न केल्यामुळे जो ऑर्गन आहे आपला किंवा थ्रोट जे आहे तर तिथं काय होतं तर व्यवस्थित सॉल्व वगैरे केलं जात नाही आणि त्याच्यामुळे काय होतं तर ही चॉकिंगची कंडिशन ही निर्माण होते. देन रेस्पिरेटरी डिसीज अँड मेंटल इम्पेअरमेंट, किंवा त्या पर्सनला रेस्पिरेटरी डिसीज आधीपासूनच कोणता वगैरे असेल किंवा मेंटल इम्पेअरमेंट मध्ये असेल किंवा मेंटल कंडिशन त्या पर्सनची व्यवस्थित नसेल तर त्या कंडिशन मध्ये सुद्धा चॉकिंगची जी कंडिशन आहे तर ती अक्वायर होते. आणि नेक्स्ट इज दी डिमेन्शिया. डिमेन्शिया मध्ये काय होतं तर ते जे पर्सन आहे त्याची मेंटल कंडिशन व्यवस्थित नसते किंवा तो जो पर्सन आहे तर त्याला काय होतं तर व्यवस्थित बोलता वगैरे येत नाही तर त्या कंडिशनला डिमेन्शिया असं म्हटलं जातं. देन पुअर डेंटिशन अँड ओल्डर एज. याच्यामध्ये काय तर ओल्डर एज मध्ये काय तर एखाद्या तो जो पर्सन आहे तर त्याचं एज वगैरे जास्त झालेला असेल तर त्यावेळेस काय होतं तर सॉलो करताना किंवा ड्रिंक करताना त्यावेळेस चॉकिंगची कंडिशन ही अक्वायर होते. The next treatment for this choking is mild airway obstruction, then effective cough. Coughing generates high and sustained airway pressure and may expel a foreign body. So it is important to encourage the patient to cough. माइल्ड एअरवे ऑब्स्ट्रक्शन मध्ये काय केलं जातं तर ह्याच्यामध्ये काय केलं जातं तर पेशंटला कफ म्हणजे खोकण्यासाठी इनकरेज केलं जातं आणि ज्यावेळेस तो पेशंट खोकतो तर त्यावेळेस ती जी फॉरेन बॉडी आपल्या रेस्पिरेटरी सिस्टीम वगैरे वगैरे जर अडकलेली असेल तर त्यावेळेस ती खोकल्यामुळे काय होईल तर ती बाहेर पडेल. A patient with mild airway obstruction should remain under continuous observation until they improve as a severe obstruction may subsequently develop. आणि जरी त्या पेशंटचे जे आहे म्हणजे ऑब्स्ट्रक्शन निर्माण झालेलं वगैरे क्लिअर झालेलं असेल तरी सुद्धा त्या पेशंटला थोडा वेळ किंवा थोडे दिवस हे आपल्या अंडर ऑब्झर्वेशन मध्ये ठेवलं पाहिजे जेणेकरून ते पूर्ण इम्प्रूव्ह होत नाही तोपर्यंत त्या पेशंटला अंडर ऑब्झर्वेशन मध्ये आपण ठेवलं पाहिजे. Severe airway obstruction in ineffective cough. If the patient shows sign of severe airway obstruction, call the emergency buzzer immediately and encourage the patient to
कफ ह्याच्यामध्ये काय केलं जातं तर तो पेशंट जो आहे त्याला त्या पेशंटला जर आणि ऑब्स्ट्रक्शन वगैरे निर्माण झालेला असेल तर त्यावेळेस काय केलं जातं तर इमिजिएटली हेल्प घेतली पाहिजे किंवा तिथं बजर वगैरे असेल तर तो बजर वगैरे आपण वाजवून इमिजिएट हेल्प इमर्जन्सी हेल्प घेतली पाहिजे. स्टँड ॲट द पेशंट स्लाइटली बिहाइंड देम. त्या पेशंटच्या जवळ थांबलं पाहिजे. सपोर्ट द पेशंट चेस्ट विथ वन हँड अँड लेन देम फॉरवर्ड. आपण मग असे बघितलं त्याच पद्धतीनं काय तर इथं त्या पेशंटच्या साईडला थांबून त्या पेशंटला पुढं वाकवलं पाहिजे आणि ते वाकवल्यानंतर त्यांच्या पाठीवरून स्लॅप केलं पाहिजे जेणेकरून ती जे फोर्जन बॉडी जी अडकलेली आहे तर ती बाहेर पडेल. If the symptoms continue, deliver up to 5 black flows between the scapule using the heel of the hand. म्हणजे काय सांगितले तर पेशंटची जी पाठ आहे त्या पाठीवर काय केलं पाहिजे स्लॅप केलं पाहिजे. If the back blow fails, proceed to abdominal thrust. आणि त्याच पेशंट मध्ये ज्यावेळेस बॅक ब्लो जो फेल गेलेला असेल किंवा त्याने काय फरक पडलेला नसेल तर त्यावेळेस काय केलं पाहिजे तर ॲब्डोमिनल थ्रस्टची ट्रीटमेंट ही अप्लाय केली पाहिजे. Stand behind the patient, placing both the arms around the upper abdomen. Lean the patient forward. त्या पेशंटच्या पाठीमागच्या साईडला थांबून त्याचं जे ॲब्डोमेन आहे त्या ॲब्डोमेन वरती दोन्ही हात आपण घट्ट धरून त्या पेशंटच्या ॲब्डोमेन वरती प्रेस केलं पाहिजे. ही बघा ही ॲब्डोमिनल थ्रस्टची जी डायग्राम आहे ह्याच्यामध्ये काय केलं जातं तर हा जो पेशंट आहे ह्या पेशंटच्या ॲब्डोमेन वरती दोन्ही हात ठेवून तिथं प्रेस केलं जातं आणि त्याच्यामुळे काय होतं तर ही जी फोर्जन बॉडी आहे ती बाहेर पडली जाते. देन नेक्स्ट बॅक ब्लो इन अडल्ट मध्ये काय केलं जातं त्यांच्या पाठीवरती स्लॅप केलं जातं आणि त्याच्यामुळे काय होतं तर ती फोर्जन बॉडी आहे तर ती बाहेर पडण्यास मदत होते. आणि ही बॅक ब्लो इन चिल्ड्रन मध्ये कसं केलं जातं तर चिल्ड्रन मध्ये सुद्धा त्यांना पुढं वाकवून त्यांच्या पाठीवरून असा हात फिरवून किंवा स्लॅप करूनच त्यांच्या तोंडातून सुद्धा जी फोर्जन बॉडी आहे ती बाहेर पाडली जाते. Deliver up to 5 sharp thrust to the abdomen inwards and upwards. ज्यावेळेस ॲब्डोमिनल थ्रस्ट आपण त्या पेशंटला देत असतो त्यावेळेस काय केलं पाहिजे तर म्हणजे 5 शार्प थ्रस्ट म्हणजे 5 वेळा त्या ॲब्डोमेन ज्या पेशंटच्या ॲब्डोमेन वरती प्रेस केलं पाहिजे. टेक केअर नॉट टू अप्लाय प्रेशर to the defied process or the lower rib cage as this may cause abdominal trauma. जी जेव्हा आपण ॲब्डोमेन वरती प्रेशर देत असतो तर त्यावेळेस काय केलं पाहिजे तर काय आपण प्रिकॉशन्स काय घेतले पाहिजे तर त्यावेळेस डिफॉइड प्रोसेस और लोअर रिब केज त्याच्यावरती जास्त प्रेशर हा अप्लाय केलं नाही पाहिजे. त्याच्यामुळे काय होऊ शकतं तर ॲब्डोमिनल ट्रॉमाची कंडिशन जी आहे तर ती तिथं ॲक्वायर होऊ शकते. ॲब्डोमिनल ट्रॉमा म्हणजे काय तर त्याच्या ॲब्डोमेन मध्ये एखादी इंजुरी होऊ शकते त्याच्यामुळे काय होऊ शकतं तर ॲब्डोमेन मध्ये पेन वगैरे होऊ शकतं त्यामुळे आपण तिथं काय करायचं तर जास्त प्रेशर हे अप्लाय नाही करायचं. If the obstruction remains, alternate up to 5 back blows with the 5 abdominal thrust. आणि तरी पण आपण ॲब्डोमिनल थ्रस्ट जे आहे ते अप्लाय करून सुद्धा ते पेशंटची कंडिशन नॉर्मल कंडिशनला येत नसेल तरी नंतर काय करायचंय पुन्हा जे आहे तर ते ब्लॅक ब्लो पण द्यायचे आणि ॲब्डोमिनल थ्रस्ट ह्या दोन्ही कंडिशन आपण रिपीट अप्लाय करायच्या आहेत त्या पेशंट वरती. If the patient loses consciousness, you should carefully support them to the ground. आणि जर पेशंट जर बेशुद्ध वगैरे झाला तर त्या कंडिशन मध्ये आपण त्या पेशंटला खाली किंवा बेड वरती वगैरे त्या पेशंटला व्यवस्थित झोपवलं पाहिजे. देन प्रिव्हेन्शन्स मध्ये काय आहेत म्हणजे आपण कोणती काळजी घ्यायची तर नॉट इटिंग व्हाईल एक्सरसाइजिंग म्हणजे ज्यावेळेस एक्सरसाइज वगैरे करत असतो
तर त्यावेळेस काही पण आपण खाल्लं नाही पाहिजे. रिमेंबरिंग टू च्यू फूड प्रॉपरली, म्हणजे जे आपण फूड वगैरे स्वॉलो करतो तर ते व्यवस्थित आपण चावून खाल्लं पाहिजे. अवॉइडिंग ड्रंकनेस, म्हणजे ज्यावेळेस आपण एक्सरसाइज वगैरे करत असतो तर त्यावेळेस आपण काय खायचं नाहीये किंवा काही प्यायचं नाहीये. कटिंग अप ग्रेप्स अँड नॉट गिव्हिंग पीनट्स टू स्मॉल चिल्ड्रन, म्हणजे जे ग्रेप्स वगैरे आहेत किंवा पीनट्स म्हणजे मोठे पीनट्स म्हणजे आहेत बघा, तर ते काय करायचं तर त्यांना ते पूर्ण आहे असे द्यायचे नाही, तर ते त्यांना कट करून द्यायचे आहेत. These are the preventions for the choking treatment. समजले का सगळ्यांना हे? Yes, ma'am. Yes, ma'am. काय करायचंय चॉकिंगच्या ट्रीटमेंट मध्ये, काय करायचंय त्या पर्सनला, आपण कोणती ट्रीटमेंट अप्लाय करतो? कोणती ट्रीटमेंट देतो आपण फर्स्ट एड मध्ये? कोणती देतो, ऐकलं नाही का कुणीच? Emergency. ते झालंच, इमर्जन्सी ट्रीटमेंट आपण देतोच, पण कोणती ट्रीटमेंट देतो आपण त्याच्यामध्ये? काय करतो तो पेशंटला त्या जेणेकरून जी फोरोजियन बाडी त्या पेशंटच्या थ्रोट मध्ये वगैरे अडकलेली असेल, बाहेर पडण्यासाठी आपण कोणती ट्रीटमेंट देतो? Mild airway. त्याच्यामध्ये काय करतो आपण? बॅक ब्लो, म्हणजे त्याच्या पाठीवर स्लॅप करतो, बरोबर का? Yes. बॅक ब्लो आणि कोणती? Wrist. Stomach. ऍबडॉमिनल थ्रस्ट. ह्या ज्या दोन ट्रीटमेंट आहेत, ह्या दोन ट्रीटमेंट आपण ह्या चॉकिंगच्या कंडिशन मध्ये त्या पेशंटला देऊ शकतो. समजले काय सगळ्यांना? Yes. Yes, ma'am. Okay, in this part we have to see the training on CPR. CPR ची ट्रेनिंग आपण कशी देतो हे ह्या प्रॅक्टिकल मध्ये आपण बघायचंय. Aim of this practical is to perform hand-on training on CPR. The theory of this practical is cardiopulmonary resuscitation. That means CPR is a technique that can revive someone who is choking or having a heart attack. ही CPR ची टेक्निक जी आहे तर ती कोणत्या पेशंट मध्ये अप्लाय केली जाते, तर त्या पेशंटला चॉकिंग किंवा हार्ट अटॅक आलेला असेल तर त्या पेशंट मध्ये CPR ची टेक्निक ही युजफुल ठरते. You don't have the background in nursing to apply this emergency response. Anyone can learn to do it. The procedure nursing is performed on someone who isn't breathing or who have no pulse. ही जी CPR ची जी ट्रीटमेंट आहे तर ही ट्रीटमेंट कुणावर अप्लाय केली जाते, तर ज्या पेशंटला ब्रीथिंगची ॲबनॉर्मल कंडिशन ॲक्वायर झालेली असेल किंवा त्या एखाद्या पेशंट मध्ये जे हार्टचं जे फंक्शन आहे ते व्यवस्थित परफॉर्म होत नसेल तर त्या कंडिशन मध्ये CPR ची टेक्निक ही अप्लाय केली जाते. It combines mouth-to-mouth breathing when chest compression to help blood circulate until the heart start pumping again. ही जी कंडिशन आहे CPR ची, ह्या कंडिशन मध्ये काय केलं जातं तर त्या पेशंटचं जे माउथ आहे त्या माउथ मधून रेस्क्यू ब्रीथ केलं जातं, म्हणजे त्या पेशंट मध्ये माउथ थ्रू ऑक्सिजनचा सप्लाय हा दिला जातो. आणि त्याच्यामुळे काय होतं तर त्या पेशंट मध्ये जर हार्टचं जे फंक्शन आहे ते प्रॉपर होत नसेल तर त्याच्यामध्ये हार्टचं फंक्शन प्रॉपर होण्यासाठी हेल्पफुल ठरतं. The three basic parts of CPR easily remembered as a CAB. C for compression, A for airway, and B for breathing. Chest compression can help the flow of blood to the heart, brain, and other organs. CPR ची जी कंडिशन आहे, म्हणजे CPR ची जी ट्रीटमेंट आहे त्याच्यामध्ये काय केलं तर आधी चेस्ट कॉम्प्रेशन ही
चेस्ट कॉम्प्रेशन दिलं जातं. तर चेस्ट कॉम्प्रेशन दिल्यामुळे काय होतं, तर जो हार्टचा जो ब्लड फ्लो ॲबनॉर्मल झालेला आहे, तर तो काय होतो, तर रेग्युलर होतो. म्हणजे जो ब्लड फ्लो आहे तो रेग्युलर होतो. त्याच्यामुळे जे ब्लड फ्लो आहे तो ब्रेनला किंवा अदर ऑर्गन्सला ब्लड फ्लो आहे तो व्यवस्थित सप्लाय होतो. देन स्टेप्स ऑफ CPR ची जी ट्रेनिंग आहे त्याच्यामध्ये काय काय स्टेप्स आहेत. फर्स्ट इज कॉल ऑन इमर्जन्सी नंबर फॉर असिस्टन्स. म्हणजे त्यावेळेस काय करतात, एखाद्या पर्सनला चॉकिंग किंवा हार्ट अटॅक किंवा कुठली तर सिव्हिअर कंडिशन वगैरे निर्माण झालेली असेल तर त्यावेळेस काय केलं जातं, तर इमर्जन्सी हेल्पलाईन नंबरला कॉल केला जातो. देन नेक्स्ट इज ले द पर्सन ऑन देअर वॅक अँड ओपन देअर एअरवे. इट इज द वर्ड मिस्टेक. त्या पर्सनला काय केलं जातं, तर खाली झोपवलं जातं आणि काय केलं जातं, तर नंतर ओपन देअर एअरवे म्हणजे काय, तर त्याचे माउथ जे आहे तर ते ओपन केलं जातं. देन नेक्स्ट इज द चेक फॉर ब्रीथिंग. इफ दे आर नॉट ब्रीथिंग स्टार्ट CPR. म्हणजे जो पेशंट आहे तर त्याची ब्रीथिंग कंडिशन ॲबनॉर्मल असेल तर त्यावेळेस काय केलं जातं, तर CPR ची ट्रेनिंग ही स्टार्ट केली जाते. देन नेक्स्ट इज परफॉर्म 30 चेस्ट कॉम्प्रेशन. ते जो पर्सन आहे तर त्याच्या काय चेस्ट वरती 30 कॉम्प्रेशन्स ह्या दिल्या पाहिजेत. आपल्या हँड्सने 30 कॉम्प्रेशन हे केलं जातं. आणि त्याच्यानंतर काय, तर परफॉर्म टू रेस्क्यू ब्रीथ्स. आणि 30 कॉम्प्रेशन्स केल्यानंतर त्या पर्सनचं माउथ ओपन करून त्या पर्सनला मास्क घालून त्या पर्सनच्या माउथ मध्ये ऑक्सिजनचा सप्लाय हा दिला जातो. त्याला काय म्हटलं जातं, रेस्क्यू ब्रीथ असं म्हटलं जातं. रिपीट अंटिल अन ॲम्ब्युलन्स ऑर ऑटोमेटेड एक्सटर्नल डिफिब्रिलेटर अराइव्स. आणि हे कधीपर्यंत करायचंय आपण, तर जोपर्यंत ॲम्ब्युलन्स येत नाही तोपर्यंत किंवा ऑटोमेटेड एक्सटर्नल डिफिब्रिलेटर आपल्याला मिळत नाही तोपर्यंत ही जी CPR ची ट्रेनिंग जी आपल्याला आहे तर ती कंडिशन आपण मेंटेन ठेवायची. CPR comprises of cycle of chest compression and rescue breath in the ratio of 30 chest compression to 2 rescue breath. म्हणजे CPR च्या ट्रेनिंग मध्ये काय असतं, तर 30 चेस्ट कॉम्प्रेशन आधी त्या पेशंटला दिलं जातं आणि 30 चेस्ट कॉम्प्रेशन दिल्यानंतर काय केलं जातं, तर त्या पर्सनच्या माउथ मध्ये ऑक्सिजनचा सप्लाय केला जातो. हा ऑक्सिजनचा सप्लाय किती वेळा, तर 2 वेळा केला जातो. त्याच्यानंतर पुन्हा जर ते पेशंटची ब्रीथिंग कंडिशन नॉर्मल कंडिशनला जर आलेली नसेल तर पुन्हा परत काय केलं जातं, तर चेस्ट कॉम्प्रेशन केलं जातं आणि पुन्हा रेस्क्यू ब्रीथची सायकल ही केली जाते. One cycle of CPR is 1 around 30:2. In order to maintain effective CPR, rescuers are advised to swap over after performing 2 minutes of CPR in order to ensure their chest compression. आणि जोपर्यंत त्या पेशंटची कंडिशन ही नॉर्मल कंडिशनला येत नाही तोपर्यंत ही CPRची जे आपण ट्रीटमेंट अप्लाय करतोय ही रिपीट ट्रीटमेंट ही अप्लाय आपण त्या पेशंट वरती करत राहायचंय. In 2 minutes, you should be able to perform about 5 cycles of CPR if chest compression are being performed at the correct speed. म्हणजे ह्या CPR ट्रीटमेंट मध्ये काय आहे, तर एका मिनिटामध्ये किती चेस्ट कॉम्प्रेशन झाल्या पाहिजेत, तर 100 चेस्ट कॉम्प्रेशन ह्या झाल्या पाहिजेत आणि यासाठी प्रॉपर ट्रीटमेंट ही रिक्वायर पाहिजे. आणि त्याच्यामध्ये काय केलं जातं, तर ज्यावेळेस एका मिनिटामध्ये 30 कॉम्प्रेशन ज्यावेळेस आपल्या कम्प्लीट झालेले असते त्या 30 कॉम्प्रेशन झाल्यानंतर एक रेस्क्यू ब्रीथ त्या पर्सनला दिली गेली पाहिजे. तर हे सगळं ह्या CPR ट्रीटमेंट मध्ये कोणत्या पद्धतीनं आणि कसं टाइम मॅनेजमेंट मध्ये ते कॉम्प्रेशन्स वगैरे आहे किंवा रेस्क्यू ब्रीथ आहे हे ह्या CPR च्या ट्रेनिंग मध्ये दिलं जातं. These are the steps for the CPR. फर्स्ट स्टेप काय तर कॉल फॉर इमर्जन्सी हेल्पलाईन नंबर. सेकंड इज द ले द पर्सन, म्हणजे त्या पर्सनला खाली झोपवायचं आहे. देन थर्ड काय तर त्याची ब्रीथिंग कंडिशन काय आहे तर ती चेक करायची आणि तिची ब्रीथिंग कंडिशन जर नॉर्मल नसेल तर CPR ची जी ट्रीटमेंट आहे ती स्टार्ट करायची. देन फोर्थ स्टेप इज 30 चेस्ट कॉम्प्रेशन. 30 चेस्ट कॉम्प्रेशन ह्या त्या पर्सनला द्यायचे. आणि फिफ्थ इज दी 2 रेस्क्यू ब्रीथ्स.
म्हणजे ते पर्सनचं माउथ ओपन करून त्याच्यामध्ये आपण ऑक्सिजनचा सप्लाय त्या पर्सनला द्यायचा आहे. अँड लास्ट इज द रिपीट अंटिल अन ॲम्ब्युलन्स ऑर डिफिब्रिलेटर अराइव्स. आणि हे आपण कुठपर्यंत करायचं आहे तर ॲम्ब्युलन्स येऊपर्यंत ची सीपीआरची ट्रीटमेंट आहे तर ते आपण त्या पर्सनला द्यायची आहे. चेस्ट कॉम्प्रेशन करताना अडल्ट मध्ये आपल्या हँडची पोझिशन कोणत्या पद्धतीने पाहिजे ते इथे दिलेलं आहे बघा. त्याच्यामध्ये काय तर 2 हँड्स जे आहेत तर इंटरलॉकड आहेत बिटवीन दी फिंगर्स. चाइल्ड मध्ये फक्त आपण एकच हात यूज करतोय आणि इन्फंट्स मध्ये आपण फक्त 2 बोटांनी त्यांच्या चेस्ट वरती कॉम्प्रेशन करायचं आहे. CPR is life-saving first aid procedure. It can significantly improve someone's chances of surviving if they suffer a heart attack or stop breathing following in a the word mistake झालेला आहे. Following the फॉलोइंग इन अन इथं ऍक्सिडेंट हा वर्ड आहे. फॉलोइंग इन अन ऍक्सिडेंट ऑर ट्रॉमा. हे जी सीपीआरची जी ट्रेनिंग जी आहे तर ती कशामध्ये हेल्पफुल आहे तर एखाद्या पेशंटला जर इमर्जन्सी ट्रीटमेंट वगैरे हवी असेल कशामध्ये तर हार्ट अटॅक मध्ये ज्यावेळेस इमर्जन्सी ट्रीटमेंट हवी असेल तर हे जे सीपीआरचं जर ट्रेनिंग आहे तर ते हेल्पफुल ठरतं त्या पर्सनची लाईफ सेव्ह करण्यासाठी. देन टाइप्स ऑफ सीपीआर ट्रेनिंग. First is the ACLS, Advanced Cardiovascular Life Support Training. Advanced Cardiovascular Life Support teaches healthcare professionals how to treat an emergency. ह्याच्यामध्ये काय केलं जातं तर इमर्जन्सी मध्ये त्या व्यक्तीला प्रोफेशनल केलं जातं. इन्क्लुडिंग कोरोनरी सिंड्रोम्स अँड स्ट्रोक. कोरोनरी सिंड्रोम्स मध्ये वगैरे किंवा स्ट्रोकच्या कंडिशन मध्ये ही सीपीआर ची ट्रेनिंग कशी अप्लाय करायची ह्या कंडिशन मध्ये त्या पर्सनला प्रोफेशनल बनवलं जातं. इन दिस क्लास स्टुडंट नीड टू नो हाऊ टू रीड ECG रिदम्स and understand medications for the patient, so it is generally for doctors, nurse and paramedics. आणि ACLS जे ट्रेनिंग आहे तर त्या ट्रेनिंग मध्ये त्या स्टुडंटला आधी काय माहिती पाहिजे तर ECG रिदम्स म्हणजे ECG कार्डिओग्राफ जो वगैरे आहे तर ते रीड करणं आपल्याला जमलं पाहिजे. आणि ही जी ACLS ची ट्रेनिंग आहे स्पेशली कोणासाठी आहे तर डॉक्टर्ससाठी, नर्ससाठी आणि पॅरामेडिक्स स्टुडंटसाठी ही ACLS ची ट्रेनिंग आहे. The next is a PALS, Pediatric Advanced Life Support Training. Pediatric Advanced Life Support is similar to the ACLS, but it specifically is ideal for the medical professionals who deal with pediatric and adolescent emergencies. ही जी PALS ची जी ट्रेनिंग आहे तर ती कोणाकोणासाठी तर ती फक्त पेडियाट्रिक्स साठी आणि अडोलेसंट साठी आहे. पेडियाट्रिक्स मध्ये काय तर पेडियाट्रिक्स म्हणजे काय तर जे लहान मुलांचे वगैरे डॉक्टर्स वगैरे असतात बघा तर त्यांना पेडियाट्रिक्स असं म्हटलं जातं. तर ही जी PALS ची ट्रेनिंग कोणासाठी तर फक्त ती पेडियाट्रिक्स साठी अडोलेसंट इमर्जन्सी मध्ये ही PALS ची ट्रेनिंग ही दिली जाते. देन नेक्स्ट इज BLS. BLS म्हणजे काय तर बेसिक लाईफ सपोर्ट टेक्निक्स. बेसिक लाईफ सपोर्ट टेक्निक्सचा आपण मगाशी बघितलेला आहे. बेसिक लाईफ सपोर्ट टेक्निक्स मध्ये is a CPR at a healthcare provider level, so the student learn how to use an AED. AED means what? The automatic external defibrillator. 2% CPR and more specialized training. Basic life support techniques मध्ये काय तर CPR च्या टेक्निक मध्ये स्टुडंटला काय माहिती पाहिजे तर डिफिब्रिलेटरचा यूज कसा होतो ह्या BLS च्या ट्रेनिंग मध्ये त्या पर्सनला ते माहिती पाहिजे किंवा त्या स्टुडंटला माहिती पाहिजे. देन नेक्स्ट इज द NRP.
neonatal recitation program teaches basic recitation skillful newborn babies. याच्यामध्ये काय काय जर NRPच्या ट्रेनिंग मध्ये जे न्यूबॉर्न बेबीज आहेत तर त्यांना त्या अशा प्रकारची कंडिशन वगैरे निर्माण झाली, त्यांचे ब्रीथिंग कंडिशन वगैरे ॲबनॉर्मल वगैरे असेल तर त्या बेबीज मध्ये किंवा त्या न्यूनट्स मध्ये कोणत्या प्रकारे ही ट्रेनिंग दिली जाते तर ती NRP मध्ये दिली जाते. Okay, all of you understand this training on CPR? Ma'am. तर याच्यामध्ये काय सांगितले तर जी CPR ची जी ट्रेनिंग आहे ती कशी दिली जाते पेशंट मध्ये वगैरे किंवा कोणत्या स्टेप्स आहेत, कोणत्या स्टेप्सने आपण गेलं पाहिजे तर ते या प्रॅक्टिकल मध्ये सांगितलेलं आहे. ऑल ऑफ यू अंडरस्टँड दिस? Ma'am. Yes, ma'am. Okay, the next practical is working of automated external defibrillator. हे जे defibrillator ची मशीन आहे तर त्याचं वर्किंग कसं होतं ते या प्रॅक्टिकल मध्ये बघायचं आहे. Then aim of this practical is to study and understand working of automated external defibrillator. These are the diagram for the defibrillator and these are applied to the person's chest for the record the rhythm of this patient. An automatic external defibrillator is used to help experiencing sudden cardiac arrest. कार्डियाक अरेस्टची जी कंडिशन आहे त्याच्यामध्ये काय केलं जातं तर ह्या डिफिब्रिलेटरचा यूज हा केला जातो. It is sophisticated, is easy to use medical device that can analyze the heart's rhythm and, if necessary, deliver an electric shock or defibrillator to help the heart re-establish an effective rhythm. Defibrillatorचा यूज कशामध्ये होतो तर ज्यावेळेस त्या पेशंटचे हार्टचे रिदम आहेत ते हार्टचे रिदम नॉर्मल आहेत का ते चेक करण्यासाठी सुद्धा होतो. आणि त्याच्यामुळे काय होतं तर जर नसतील व्यवस्थित की हार्ट रिदम जे नॉर्मल नसतील तर त्यावेळेस काय होतं पेशंटला इलेक्ट्रिक शॉक हा दिला जातो आणि त्याच्यामुळे काय होतं तर त्या पर्सनचे हार्टचे रिदम आहेत तर ते नॉर्मल कंडिशनला येतात. सडन कार्डियाक अरेस्ट इज द अमंग द लीडिंग कॉज ऑफ डेथ इन दी वर्ल्ड. एखाद्या पेशंटला जर कार्डियाक अरेस्ट असेल तर त्या कार्डियाक अरेस्ट मध्ये काय काय पेशंटची डेथ सुद्धा होऊ शकते. करंटली द ओनली वे टू रिस्टोर रेग्युलर हार्ट रिदम ड्युरिंग कार्डियाक अरेस्ट इज यूज टू यूज अन ऑटोमॅटिक एक्सटर्नल डिफिब्रिलेटर. आणि सध्या फक्त कार्डियाक अरेस्ट मध्ये जे हार्ट रिदम ॲबनॉर्मल आहेत ते रेग्युलर करण्यासाठी फक्त ह्या डिफिब्रिलेटरचा यूज हा केला जातो. Then application of this automated external defibrillator is, the first step is to determine whether a defibrillator is actually needed. पहिल्यांदा काय तर डिफिब्रिलेटरचा यूज हा कुठे होतो हे ऍक्च्युअली आपल्याला माहिती पाहिजे. An automated external defibrillator should only be used on someone suffering cardiac arrest, presenting as unconscious and not breathing. ह्या डिफिब्रिलेटरचा यूज कोणत्या पेशंट्स मध्ये होतो ज्या पेशंट मध्ये कार्डियाक अरेस्टची जी कंडिशन आहे ती कार्डियाक अरेस्टच्या कंडिशन मध्ये ह्या डिफिब्रिलेटरचा यूज केला जातो. कार्डियाक अरेस्टच्या कंडिशन मध्ये काय होतं तर तो पेशंट अनकॉन्शियस होतो, बेशुद्ध होतो, त्याच्यामध्ये काय होत नसतं तर ब्रीथिंग ही चालू नसते त्याची. If a person is suffering from cardiac arrest, they will be unresponsive without a palpitable pulse and no breathing. त्याच्यामध्ये काय होतं तर ज्यावेळेस पेशंट हा कार्डियाक अरेस्टच्या कंडिशन मधून जात असतो तर त्यावेळेस काय होतं तर त्या पेशंटचे जे पल्स आहेत तर ते होत नसते किंवा पाल्पिटेशन्स मध्ये काय तर हृदयाची जी धडधड आहे तर ती काय होते तर ॲबनॉर्मल असते किंवा ऐकू येत नाही असं त्या कंडिशन मध्ये होतं.
स्टार्ट बाय शाउटिंग देअर नेम अँड आस्किंग फॉर अ रिस्पॉन्स. अशा कंडिशन मध्ये आपण काय केलं पाहिजे, तर त्या पेशंटला आपण त्याचं नाव विचारायचं किंवा नाव सांगण्यापासून त्याला इनकरेज करायचं. अँड वाईल जेंटली शेकिंग द विक्टम्स, आणि त्या पर्सनला आपण त्याचं त्या व्यक्तीचं नाव विचारत त्या पर्सनला आपण शेक करायचं, म्हणजे त्या पर्सनला आपण उठवायचा प्रयत्न करायचा. देन चेक फॉर साइन ऑफ ब्रीथिंग. ऍडमिनिस्टर CPR अँड डिफिब्रिलेशन ओनली इफ दे आर नॉट ब्रीथिंग अँड अनरिस्पॉन्सिव्ह. आणि जरी आपण हलवून वगैरे त्या व्यक्तीला उठवण्याचा प्रयत्न केला तरी पण ती व्यक्ती जर उठली नाही किंवा ती बेशुद्ध वगैरे असेल, तर त्यावेळेस काय करायचं, तर CPRची जी ट्रेनिंग आपण घेतलेली आहे, तर ती CPRची ट्रेनिंग त्या पर्सन वरती, त्या पेशंट वरती आपण अप्लाय करायचे. आणि तो डिफिब्रिलेटर जो आहे, तर तो डिफिब्रिलेटरचा सुद्धा यूज करून आपण त्या पेशंटची जी रिदम आहे, तर ते रिदम आहेत ते रेग्युलर कंडिशनला आणायचे आहेत. आणि या पद्धतीने हे जे डिफिब्रिलेटर आहे त्या पर्सनच्या चेस्ट वरती अप्लाय केलं जातं. आणि जी मशीन आहे डिफिब्रिलेटर, ह्याच्यामधून ज्या इन्स्ट्रक्शन आहेत तर त्या इन्स्ट्रक्शन सांगितल्या जातात आणि त्याच पद्धतीने आपण ह्या डिफिब्रिलेटरचा यूज करायचा आहे. बिफोर युजिंग अन ऑटोमॅटिक एक्सटर्नल डिफिब्रिलेटर, turn on the AED and follow the visual or audio prompts. तो डिफिब्रिलेटर जो आहे तर त्यावेळेस आपण त्यावेळेस ओपन करतो किंवा ऑन करतो, तर त्यावेळेस ते डिफिब्रिलेटर आहे तर तो काही इन्स्ट्रक्शन्स आपल्याला देतो, तर त्या आपण ऐकल्या पाहिजेत. ओपन द पर्सन्स शर्ट अँड वाईप हिज ऑर हर बेअर चेस्ट ड्राय. त्या पर्सनचा जो चेस्ट आहे तर ते ओपन करायचं आणि त्या चेस्ट वरती काय करायचं, ते चेस्ट आधी ड्राय आहे का ते आपण खात्री करून घ्यायचंय. आणि ते जर ड्राय असेल तर त्याच्यावरती काय करायचंय, तर अटॅच द AED पॅड्स, म्हणजे ते जे ऑटोमॅटिक एक्सटर्नल डिफिब्रिलेटर जे पॅड आहेत ते चेस्ट वरती अटॅच करायचे आहेत. आणि प्लग इन द कनेक्टर इफ नेसेसरी. आणि मग नंतर काय करायचंय, ते इन द कनेक्टर. कनेक्टर म्हणजे काय, तर इथं कनेक्टर म्हणजे काय, तर सॉरी आय डोंट नो फॉर दॅट. मेक शुअर नो वन इज इन्क्लुडिंग यू इज टचिंग द पर्सन. आणि ज्यावेळेस आपण त्या व्यक्तीला डिफिब्रिलेटर अटॅच करतो त्यावेळेस आपण खात्री करायची की आपण सुद्धा त्या पर्सनला टच वगैरे करत नाहीये किंवा तो पर्सन सुद्धा एखाद्या दुसऱ्या पर्सनला टच करत नाही याची खात्री करून घ्यायची. हिअर आर सम easy to follow step to using AED, step by step instruction for using a defibrillator on adult. इथं काय स्टेप आहेत बघा डिफिब्रिलेटर यूज करायच्या. फर्स्ट इज कन्फर्म दॅट द पेशंट इज एक्सप्रेसिंग कार्डियाक अरेस्ट. आधी कन्फर्म करून घ्यायचंय आपण डिफिब्रिलेटर त्या पर्सनला अटॅच करायच्या आधी काय कन्फर्म करून घ्यायचंय, तर तो पर्सन खरंच त्या पर्सन मध्ये ब्रीथिंग कंडिशन ऍबनॉर्मल आहे किंवा तो पेशंट बेशुद्ध आहे हे आधी खात्री करून घ्यायचं आहे. टर्न ऑन द AED. दिस इज अचिव्ड बाय लिफ्टिंग द लीड अँड प्रेसिंग ऑन बटन. आणि जो डिफिब्रिलेटर आहे तो ऑन करायचा आहे, तिथं ऑनचं बटन असतं त्या बटनावरती क्लिक करून तो डिफिब्रिलेटर हा ऑन करायचा आहे. एक्सपोज द पेशंट चेस्ट अँड अप्लाय द पॅड्स टू देअर बेअर स्किन. यूज द डायग्राम ऑन इच पॅड ॲज अ गाईड. त्यानंतर काय करायचं, ते पेशंटची चेस्ट ओपन करून त्या चेस्ट वरती जे डिफिब्रिलेटर जे पॅड आहेत तर ते तिथं अप्लाय करायचे आहेत. अँड कनेक्ट द पॅड्स टू द डिफिब्रिलेटर इफ दे आर नॉट ऑलरेडी कनेक्टेड. आणि त्याच्यानंतर काय करायचं, तर ते पॅड अप्लाय केल्यानंतर त्या डिफिब्रिलेटरला त्याची जी वायर वगैरे आहे तर ती डिफिब्रिलेटरला व्यवस्थित कनेक्ट करून घ्यायची आहे. The next is stand clear of the patient while the
while the AED searches for the shockable rhythm. आणि त्या डिफिब्रिलेटर पाशी किंवा त्या पेशंट पाशी आपण थांबायचा आहे जोपर्यंत तो जो डिफिब्रिलेटर आहे तर तो रिदम कलेक्ट करूपर्यंत आपण त्या डिफिब्रिलेटर पाशी आणि त्या पेशंट पाशी थांबायचा आहे. फॉलो द AED ऑडिबल इन्स्ट्रक्शन्स, प्रेस द शॉक बटन ओनली instructed or allow the AED to shock automatically for automated AED models. आणि ज्यावेळेस तो AED म्हणजे डिफिब्रिलेटर जो आहे इन्स्ट्रक्शन देत असतो तर त्यावेळेसच काय करायचं तर शॉक बटन वरती प्रेस करायचा आहे म्हणजे आधी त्या पेशंटचे काय असते तर जे रिदम आहेत तर ते रिदम त्या डिफिब्रिलेटरनी रेकॉर्ड केलेले असतात आणि ज्यावेळेस ते रिदम ऍबनॉर्मल त्या डिफिब्रिलेटरला वाटले तरच तो डिफिब्रिलेटर काय करतो तर त्या शॉकच्या बटनवरती क्लिक करा असं इन्स्ट्रक्शन देतो. मगच आपण ते शॉकचं जे बटन आहे तर त्याच्यावरती क्लिक करायचंय आणि मगच त्या पेशंटला शॉक द्यायचे. When shock is complete or if the shock is not recommended, perform CPR until emergency service arrives or the patient regain consciousness. आणि शॉकची कंडिशन देऊन सुद्धा त्या पेशंटला जर ब्रिथिंग कंडिशन त्याच्या नॉर्मलला येत नसेल तर सीपीआरचे जी कंडिशन आहे म्हणजे जी ट्रीटमेंट आहे तर ती त्या पेशंटला अप्लाय करायची आहे. म्हणजे त्याच्यामध्ये चेस्ट वरती कॉम्प्रेशन करायचं आहे आणि रेस्क्यू ब्रीथची ट्रीटमेंट त्या पेशंटला द्यायची आहे जोपर्यंत तो पेशंट शुद्धीवर येत नाही तोपर्यंत. After 2 minutes of CPR, the AED may again prompt you to stop CPR to analyze, potentially resulting in additional shock. CPR ची जी ट्रीटमेंट दिल्यानंतर 2 मिनिटांनी काय करायचं आहे तर पुन्हा डिफिब्रिलेटर ऍड करून त्या पेशंटची जी कंडिशन आहे ती चेक करायची. Continue to follow the AED prompts 2 minutes of CPR between each analysis until emergency service arrive. आणि ही जी ट्रीटमेंट आहे म्हणजे सीपीआर ट्रीटमेंट दिल्यानंतर डिफिब्रिलेटर ऍड करायचा. डिफिब्रिलेटर ऍड करून त्याचे रिदम्स वगैरे चेक करायचे आणि जरी व्यवस्थित नसतील तर पुन्हा त्या पेशंटला सीपीआरची ट्रीटमेंट ही द्यायची. अशी ही कंडिशन जी आहे ती कुठेपर्यंत चालू ठेवायची जोपर्यंत त्याला दुसरी जी इमर्जन्सी सर्व्हिस आहे ती मिळत नाही तोपर्यंत ही सीपीआरची आणि डिफिब्रिलेटरची ट्रीटमेंट आहे तर ती त्या पेशंटला आपण देत राहायचं आहे. All of you understand this working and function of the defibrillator? Yes, ma'am. Yes, ma'am. Ma'am.